हरे कृष्णा सगळ्यांना. आपण सुरुवात करूया. सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मग तर येत राहतील. आपण हळूहळू सुरू करूया. मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री गुरु महाराज जयपताका स्वामी महाराज यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून मी माझ्या या अध्ययन वर्गाला आपण या सुरुवात करूया. तर आपण 9व्या श्लोकापर्यंत आलेलो होतो. हा, स्क्रीन हलवायला बघतीये. स्क्रीन का हलत नाहीये? हा. हा फॉन्ट ठीक आहे का माताजी? मी आता ऍक्च्युली हो हो. यूज करत होते. हा ठीक आहे. ठीक आहे.
जे मोबाईलवर असतील ते झूम करू शकतात माताजी. करू शकताय. ठीक आहे, ठीक. हो. ओके. तर आपण अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर माझा आवाज येतोय सगळ्यांना व्यवस्थित? हो हो माताजी. येतोय. हो. येतोय हरे येतोय. कृष्ण. खूप धन्यवाद हरे सगळ्यांना. पुन्हा एकदा हरे कृष्ण आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे या अध्ययन वर्गामध्ये. आपण सगळे फक्त आले आहेत ऑलमोस्ट, म्हणूनच वाट बघत होतो. तर आपण 14व्या अध्यायावर आहोत, ज्याचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. आणि या 3 गुणांना आपण जाणून घेतोय जिथे आत्मा बद्ध होतोय. आपण म्हणतोय की आत्मा बद्ध होतोय प्रकृतीमध्ये, भौतिक प्रकृतीमध्ये आल्यावर. जसं म्हटलंय की आत्मा हा आध्यात्मिक आहे. हो, मूळ तो अगदी आध्यात्मिक भगवंतांसारखाच आहे. जसं आपण काल जाणलं की क्वालिटेटिव्हली म्हणजे गुणात्मक दृष्ट्या हे भगवंतांसारखाच आहे आत्मा. परिमाणात्मक दृष्ट्या नाही होऊ शकत. जसं आपण म्हटलं की अचिंत्य भेदाभेद हा जो कन्सेप्ट आहे, आणि हे जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की हे अद्वैतासारखं नाहीये. आपण आपण आपली आयडेंटिटी वेगळी आहे. भगवंतांच्या पासून आपण वेगळे आहोत. एकरूप होणं हा नाहीये, ही ही गोष्ट रुचणारी नाहीये इथे. तर आपण भगवंतांपेक्षा निश्चित भगवंतांपासून वेगळे आहोत, परंतु गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखेच आहोत. आणि जे समाधीस्थ अवस्था योगी धारण करतात तिथे कुठेतरी जोडले जातो. आपण भगवंतांशी जोडले जातोय. कारण हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे. हा आत्मा त्याचाच अंश आहे. ममई वांशो जीवलोके जीवभूत सनातन. त्यामुळे हा आत्मा या परमात्म्याचाच अंश आहे, आणि म्हणूनच त्याच्यामध्ये सगळे ते गुण आहेत. पण म्हणून समुद्राचा एक थेंब सगळा सगळा समुद्र होऊ शकत नाही, आणि तसंच आहे. आणि म्हणूनच ती गुणात्मक दृष्ट्या, मग हे गुण जे आहेत हे भगवंतांसारखेच गुण आहेत. हो, पण कुठेतरी भौतिकतेमध्ये आल्यानंतर ते सगळं कंटॅमिनेट झालंय. सगळं ती इम्प्युरिटी आलेली आहे. सगळं ते काय म्हणतात ना त्याला, की सगळं ते मलिन झालेलं आहे. आणि म्हणूनच जसं पावसाच्या थेंबाचं मी काल उदाहरण दिलं की तो चिखल बनतो मातीत गेल्यानंतर, तसंच आहे ही भौतिक सृष्टी, ही भौतिक प्रकृती ही भगवंतांचीच आहे. हो, शेवटी निर्मिती भगवंतांचीच आहे. परा प्रकृती ही भगवंतांनी निर्माण केलेली, अपरा प्रकृती ही भगवंतांचीच आहे. पण भगवंतांनी तटस्थ शक्तीवर जीवाला ठेवलेला आहे. आणि जीवाला हे जाणायचंय की मग अध्यात्मामध्ये गुंतायचंय का भौतिकतेमध्येच हा आस्वाद घेत राहायचंय. आणि तेच मनुष्य करतोय. म्हणून आपण जे कालच्या अध्यायात सत्व रज आणि तम गुणांना जेव्हा जाणत होतो, तेव्हा रजोगुणी मनुष्य हा जास्तीत जास्त म्हणजे सध्याच्या या सगळ्या प्रकृतीमध्ये, भौतिक प्रकृतीमध्ये, आणि एस्पेशली या काळामध्ये जे आपण बघतो आहोत, कारण कुठेतरी फक्त ती हवं आहे. कुठेतरी हव्यास आहे हो सगळ्याचा, ग्रीड आहे ती. आणि ती ग्रीड कुठेही न संपणारी एंडलेस आहे हो ती. कारण आज मारुती 800 घेतली तर उद्या i20 हवी आहे, तिसऱ्यांदा हवी आहे बीएमडब्ल्यू, मग हवी आहे मर्सिडीज हवी आहे, मग हवी आहे लिमोसिन. अरे मग थांबतंय कुठे? हे थांबवतच नाहीये ना. कारण ते हवं आहे फक्त, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तिथे कुठेच लिमिटेशन नाही. आणि म्हणूनच मग ती आध्यात्मिकता का जरूर आहे. तो मूळ गुण, तो आत्म्याचा मूळ गुण, आत्मा हा अतिशय सात्विक आहे आणि अतिशय शुद्ध आहे मुळात. परंतु त्याला या भौतिकतेने सगळं मलिन केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या भौतिकतेमधल्या कुठल्या या त्रिगुणांचा प्रभाव, आणि म्हणूनच या सत्व रज आणि तमो या 3 गुणांना आपण कालपासून सुरुवात केलेली आहे जाणायला. मग ही सात्विकता ही चांगली आहे हो. सात्विकता निश्चितच चांगली आहे. ती ज्ञानाने आणि सुखाने बांधली जाते. कारण तिथे ज्ञान आहे, तिथे मनुष्याला सगळं मनुष्य काय म्हणतात ना त्याला, ग्रास्पिंग आहे, आत्मसात करतोय सगळं. परंतु तिथे कुठेतरी त्या सुखाने, कारण मग हे मला येत आहे, इथे मी जात नाहीये, तिथे भगवंत मिसिंग आहेत अजून, कृष्ण मिसिंग आहे तिथे. कारण तिथे मी आहे अजून, हे मला मला सुख देते, हे माझं ज्ञान आहे. मग तिथे कुठेतरी अजूनही तो अहमपणा पूर्ण गेलेला नाही. आणि म्हणून त्याच्याही पलीकडे जायचंय, त्या शुद्ध सात्विकतेकडे, त्या वासुदेव जे जे भगवंतांचे गुण आहेत, जे जे भगवंतांच्या धामाला पोहोचवणार आहेत, ते गुणातीत या सगळ्याच्या पलीकडे कसं जायचंय हे या गुणात. आणि म्हणून तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला कळत नाही की काय आहे सत्व, काय आहे रज आणि काय आहे तम, तोपर्यंत आपण जाणूच शकणार नाही त्याच्या पलीकडे कसं जायचंय. आणि म्हणून अत्यंत सुरेख पद्धतीने भगवंतांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे. तर आपण याला जाणूया, पुढे जाऊन 10व्या श्लोकाला सुरुवात करूया. हरे कृष्ण. वाचणार कोणी का मी वाचू?
हा, मी वाचू. हा, वाचा माझी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांना सादर प्रणाम. श्लोक 10 ना. हो, श्लोक 10 माताजी. हा. रजस्तमश्च रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत। रजसत्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तथा. हरे कृष्ण. हरे. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण कधी कधी रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे त्यांच्यामध्ये वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा चालू असते. तात्पर्य: जेव्हा रजोगुण प्रमुख होतो तेव्हा सत्व आणि तमोगुण यांचा पाडाव होतो. जेव्हा सत्वगुण प्रधान होतो तेव्हा रज आणि तम यांचा पाडाव होतो. तमोगुण प्रभावी असतो त्यावेळी रज आणि सत्व यांचा पाडाव होतो. ही स्पर्धा सदैव चालूच असते. म्हणून खरोखर कृष्ण भावनेमध्ये उन्नती करू इच्छिणाऱ्या मनुष्याने त्रिगुणांच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. विशिष्ट गुणांचे प्रामुख्य हे व्यवहार, कार्ये, भोजन इत्यादी गोष्टींमध्ये दिसून येते. या सर्वांचे वर्णन पुढील अध्यायामध्ये करण्यात येईल. तथापि जर मनुष्याची इच्छा असेल तर तो अभ्यासाने रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुणाची वृद्धी करू शकतो. त्याचप्रमाणे रजोगुणाची वृद्धी करून सत्व आणि तम यांचा पाडाव करू शकतो किंवा तमोगुणाची वृद्धी करून सत्व आणि रज यांचा पराजय करू शकतो. जरी प्रकृतीचे 3 गुण प्रभावी असले तरी दृढ निश्चयी मनुष्याला सत्वगुणाचा कृपालाभ प्राप्त होऊ शकतो आणि यामुळे तो सत्वगुणाच्याही पलीकडे जाऊन विशुद्ध सत्वगुणात स्थित होऊ शकतो. या विशुद्ध सत्वयुक्त अवस्थेला वसुदेव अवस्था असे म्हटले जाते आणि या अवस्थेमध्ये मनुष्य भगवंतांविषयीचे विज्ञान जाणू शकतो. विशिष्ट कार्याच्या लक्षणावरून मनुष्य कोणत्या गुणामध्ये स्थित आहे ते समजू शकते. हरे कृष्ण. ही सगळी स्पर्धा आहे हो. खूप छान स्लाइड एक मी उद्या प्रयत्न करते. आज मी इथे स्क्रीन शेअर नाही केली, पण ती 18व्या अध्यायात आणि आपल्या पहिल्या दुसऱ्या लेवलमध्ये पण तुम्ही बघितली असेल. पहिल्या लेवलमध्ये की कुठेतरी खेचाखेच चालू आहे हो. कारण मनुष्य स्वतःच, मग आपण म्हणतो की दिवसभराचा हा जो कालावधी आहे हा सुद्धा या त्रिगुणांमध्ये विभागला गेला. आपण या त्रिगुणांना पूर्ण दिवस 24 तासामध्ये आपण अनुभवू शकतो. की जसं ब्रह्ममुहूर्तापासून 9 वाजेपर्यंत सकाळची जी वेळ असते ही सगळी सात्विक सत्वगुणी असते, जी आपण स्वतः अनुभवू शकतो. त्यानंतर जी क्रियाशीलता असते 9 ते 5 वाजेपर्यंत, तेव्हा मनुष्य क्रियाशील असतो. मग तो सकाम कर्मामध्ये गुंतलेला असतो. ती रजोगुणाचा प्रभाव असतो. आणि त्यानंतर मग जे 7-8 नंतर मग कुठेतरी निद्रा अवस्थेमध्ये मनुष्य जाऊ लागतो. कारण कुठेतरी मनुष्याची सगळी जी काही शक्ती, ताकद, एनर्जी, मग तिथे कुठेतरी मनुष्य दमलेला, थकलेला असतो आणि मग तिथे त्याचा त्या निद्रा अवस्थेचीच त्याचा संलग्नता असते. म्हणूनच ती निद्रा अवस्था म्हणजेच तमो अवस्था. म्हणजे या या अवस्थेला त्यांच्या त्या लक्षणांवरून, जसं म्हटलंय की शेवटच्या ओळीत विशिष्ट कार्यांच्या लक्षणावरून मनुष्य त्या गुणामध्ये स्थित आहे. कुठल्या गुणामध्ये स्थित आहे हे मनुष्याला जाणू शकतो मनुष्य. मग त्याच्यासाठी ही जी रस्सीखेच चालू आहे, तिथे मनुष्य आयदर सात्विक, आयदर राजसिक किंवा तामसिक, या जास्तीत जास्त मग या गोष्टींची वृद्धी होऊ शकते. ज्या प्रकारे तो वागतोय, ज्या प्रकारे तो कुठल्या असोसिएशन मध्ये आहे आणि कुठल्या कशा प्रकारे स्वतःला तो काय म्हणतो ना, कुठल्या साच्यामध्ये तो स्वतःला तयार करतोय. कारण त्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत हो. कारण मनुष्य जन्मापासूनच ते गुण येत नाही, पण कुठेतरी ती ओरिजिनल अवस्था असते. पण तेव्हा आपण जे म्हणतो की मनुष्याला, म्हणजे आपण कुठेतरी वी आर फॉर्च्युनेट इनफ की आपल्याला हे असोसिएशन मिळालंय, आपण या आध्यात्मिकतेकडे वळलोय. ही भगवंतांचीच इच्छा आहे हो. भगवंत निवडतायत सगळ्यांना आणि म्हणून कुठेतरी आपण सुदैवी आहोत म्हणून आपल्याला ती निवड करून आपण निदान या आता या काळात का होईना, आयुष्याच्या या टप्प्यावर का होईना, परंतु निश्चित या सत्संगामुळे आणि या सगळ्या आध्यात्मिक वाटचालीमुळे आपण त्याच्यामध्ये शिकले. आणि म्हणून मग ही जी रस्सीखेच आहे ही कशा प्रकारे, कारण कुठेतरी सात्विकता वृद्धिंगत करता येते मनुष्याला, कुठेतरी राजसिकता, कुठेतरी तामसिकता.
आणि मग ते त्याच्या विचारांवर, त्याच्या आचारांवर, जसं काही जे काही आचरण करतोय, मग व्यवहारात, कार्यात, खाण्यात पिण्यात इत्यादी गोष्टींवरून, आणि मग या सगळ्याचे गुण, या सगळ्यावर, सगळ्याचा त्याच्यावरती प्रभाव असतो. पण पण जर मनुष्याची इच्छा असेल तर अभ्यासाने तो रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून सत्व गुणांची वृद्धी करू शकतो. हा जो जर आहे ना, हा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ही इच्छा करण्याची जी भगवंतांनी सूट दिलेली आहे ना, ती सूट अत्यंत महत्वाची आहे. आणि इथेच मनुष्याला जाणायचं. पण ते कसं जाणणार आहे? कारण मग भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे. आणि मग पुढे साधू संघ, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती या गोष्टी हळूहळू शिकू शकतो, जर त्याची इच्छा असेल तर. कारण ती इच्छाशक्ती जबरदस्त असणं गरजेचं आहे. आणि जर ते त्यांनी ठरवलं तर मग तो त्याप्रमाणे त्या वाटचालीवरती आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. आणि मग त्या सत्व गुणाच्या पलीकडेही जाऊ शकतो, ज्याला वसुदेव म्हटलं जातं. जी विशुद्ध सत्व अवस्था आहे ती गुणातीत आहे. या सत्व, रज आणि तम, रज तम तर अतिशय खालच्या पातळीचे आहेत, परंतु सात्विकता जरी शुद्ध म्हटले तरी त्या शुद्ध त्याच्या पलीकडे सुद्धा विशुद्ध सत्वगुण आहे. आणि तोच वसुदेव म्हटलेला आहे. आणि ही अवस्था प्राप्त करण्याची निश्चितच मनुष्याला संधी दिलेली आहे. मनुष्य जन्मच मिळाला आहे हेच दुर्मिळ आहे हो. आणि म्हणून ही संधी मिळालेली आहे मनुष्याला. आपण म्हणतोय 84 लक्ष योनीतून मनुष्य जन्म मिळाले, आणि त्यातूनही 4 लाखच फक्त मनुष्य जन्म येतो, आणि त्यातून या दुर्मिळ असा हा जन्म मिळालाय, कारण कुठेतरी ही संधी मिळते आपल्याला. आणि म्हणून मनुष्याला जर इच्छाशक्ती त्याची जर दांडगी असेल तर तो स्वतःला निश्चितच त्या सात्विकतेच्या पलीकडे नेऊ शकतो. हे आवश्यक आहे, आणि त्यासाठी तो अभ्यास करणं आवश्यक. हरे कृष्ण. 11वा श्लोक. हरे कृष्ण. श्लोक 11. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञाने यदा तदा विद्याद् विवृद्धं सत्त्वमेच्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रगटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. तात्पर्य: 2 नेत्र, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदा अशी शरीरामध्ये 9 द्वारे आहेत. जेव्हा प्रत्येक द्वार सत्वगुणाच्या लक्षणाने प्रकाशित होते तेव्हा मनुष्यात सत्वगुणाची वाढ झाली आहे असे समजावे. सत्वगुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी व्यवस्थित पाहू शकतो, सर्व गोष्टी योग्य रीतीने ऐकू शकतो आणि सर्व गोष्टींची रुची यथार्थ रीतीने घेऊ शकतो. सत्वगुणी मनुष्य अंतर्बाह्य शुचिरभूत होतो आणि त्याच्या प्रत्येक इंद्रियरूपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते. ही सत्वगुणाची अवस्था आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सत्वगुण बांधला जातोय हे तर आपण जाणलं, कारण कुठेतरी तो ज्ञानाने आणि सुखाने बांधला जातो. पण निश्चितच हा सत्वगुणच पुढे नेऊन जाऊ शकतो. कारण ह्या सात्विकतेच्या पलीकडे जेव्हा जायचंय तेव्हा ती सात्विकता अंगात असणं हे खूप गरजेचं आहे. आणि मग ती या मन इंद्रिय, मग या इंद्रियांमध्ये कशा प्रकारे जाणवते, तर आपली ही जी 9 द्वारं आहेत, 2 कान, 2 नेत्र, 2 नाकपुड्या, त्याच्यानंतर तोंड, जननेंद्रिय आणि गुदद्वार, ही जी आपली 9 द्वारं आहेत, ती 9 द्वारं ही सात्विकतेने प्रकाशित होतात. मग काय खातो आहे, काय ऐकतो आहे, काय बघतो आहे, कशा प्रकारे आपण स्वतःला मोल्ड करतोय, कशा प्रकारे आपण कुठल्या साच्यात स्वतःला तयार करतो आहोत, हे महत्वाचं आहे. मग ती खाण्याची जिभेला चोचले आहेत सगळे, हे वास येत आहेत चांगले, आणि मग असं पाहिजे आहे, तसं पाहिजे आहे का, मग ही सगळी कुठेतरी सकाम आणि मग त्या रजो आणि तमो गुणाकडे नेणारी अवस्था आहे. पण याच्यात जर सात्विकता दिसली तर सत्व गुणाची वाढ झाली असे समजावे. कारण इथे कुठेतरी हा सत्व गुण जो आहे हा योग्य रीतीने त्याला आत्मसात करण्यासाठी मदत करू शकतो मनुष्याला. आणि म्हणून ज्याच्या अंगी ही सात्विकता बांधली जाते तो निश्चितच स्वतःला त्या सत्व गुणाच्या पलीकडे नेण्यास तयार करू शकतो. आणि मग ही प्रत्येक इंद्रिय रूपी द्वारामध्ये दिसते. आणि म्हणूनच या सगळ्या द्वारांना त्या ज्ञानाने, कारण मग ज्ञान मिळाल्याशिवाय कळणारे कुठे हो, काय बघायचंय, काय ऐकायचंय. नाहीतर आपण आपलं मी म्हणेन ती पूर्व दिशा, मला हे हवंय म्हणजे हवंय, मी म्हणेन तेच मला पाहिजे आहे.
पण त्याच्यासाठी ते ज्ञान आवश्यक आहे. आणि म्हणूनच उत्तम आध्यात्मिक गुरु, जसं 360 अंशातून उत्तम आध्यात्मिक गुरु तुम्हाला सांगत असतात, कारण तिथे कुठेतरी शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि मग फिलॉसॉफिकल, किंवा तुम्ही जे म्हणता की मानसिकता, आणि मग आपण जे एखादी मानसोपचार तज्ञ, ते फक्त तुम्हाला ती मानसिकता किंवा मनाचं तुमच्या असं झालं आहे आणि मग तुम्ही हे स्वतःला जाणलं पाहिजे, पण तिथे कुठेतरी काही गोष्टी मिसिंग असतात. आणि म्हणून जेव्हा आपण गुरु म्हणतो, कारण औषधोपचार करण्याच्या दृष्टीने त्या मानसोपचार तज्ञाकडे जाणं किंवा एखाद्या डॉक्टरनी शारीरिक गोष्टींना बरं करणं ही गोष्ट वेगळी. परंतु त्या गोष्टीला, जसं अर्जुनाने भगवंताला कार्पण्य दोष पहत स्वभाव पृच्छामि त्वाम सर्व धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयस्यानिस्तिशं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी मां त्वाम प्रपन्न. मग खूप चाली ते छान, म्हणून मला थोडी मी अडकळले. कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं स्याधि मां त्वां प्रपन्न. मग इथे मला तू सांग, मी आता जाणू शकत नाही, आणि मला आता मी काही विचार करण्याच्या पलीकडे आहे, कारण ती माझी स्थितीच नाही, आणि म्हणून मग सरेंडर केलंय हो पूर्ण. आणि तेच गुरु मानलेले भगवंताला. आणि मग त्या गुरुनी जेव्हा अर्जुनाला प्रत्येक ठिकाणी करेक्ट केलंय, हो तू जे विचार करतोयस ते नाहीये तसं. मग ते कशाने प्रकाशित झालंय? ज्ञानाने प्रकाशित. त्याचं प्रत्येक इंद्रिय जे काही तो करायला जातोय, की नाही मला हे पाप पटतंय, मला ह्याच्यात आनंद नाहीये, पण हे जो विचार करतोयस हे असा नाहीये, तू असा विचार करतोयस, हे फक्त गुरुच सांगू शकतो. आणि म्हणूनच या ज्ञानाने त्या प्रत्येक इंद्रियाला प्रकाशित करणं गरजेचं आहे, तरच त्या गुणातीत अवस्थेवर आपण पोहोचू शकतो. हरे कृष्ण. श्लोक 12वा. हरे कृष्ण. श्लोक 12. लोभ प्रवृत्तिरारंभ कर्मणामशमस्पृह रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. तात्पर्य: रजोगुणी मनुष्य प्राप्त स्थितीत कधीच संतुष्ट राहत नाही. आपले स्थान उंचवण्याची त्याला सदैव लालसा असते. जर त्याला राहण्यासाठी निवासस्थान बांधायची इच्छा असेल तर तो राजवाड्याप्रमाणेच घर बांधण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. जणू काही तो त्या घरामध्ये नित्य वास करणार आहे. इंद्रिय तृप्ती करण्याची त्याच्यामध्ये तीव्र इच्छा उत्पन्न होते. त्याच्या इंद्रिय तृप्तीला अंतच नसतो. त्याला सदैव आपल्या कुटुंबासोबत आपल्या घरात राहून निरंतर इंद्रिय तृप्ती करीत राहण्याची इच्छा असते. त्याला कधीच शेवट होत नाही. याचा कधीच शेवट होत नाही. ही सर्व रजोगुणाची लक्षणे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं, हो आज मारुती 800 आहे, तर उद्या मला i20 हवी आहे, मग मला फोर्ड हवी आहे, मग मला मर्सिडीज हवी आहे, मला BMW हवी आहे, मला लिमोझिन, आपली ती मोठ्यातली गाडी लिमोझिन हवी आहे. अशा हे कुठे एंडलेस आहे हो. आणि म्हणूनच ही इंद्रिय तृप्ती करण्याची त्याच्यामध्ये तीव्र इच्छा असते, ज्याला अंतच नसतो. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त या ज्या सध्याच्या युगामध्ये दिसत आहेत ते जास्तीत जास्त रजोगुणामध्ये, कारण फक्त भोगायचंय, हो उपभोगायचंय. मला आज इथे जायचंय, मला या विकेंडला असं पाहिजे आहे, मला ते तसं हवं आहे, मग माझ्याकडे एवढंच नाहीये. अहो उद्या लग्नाला जायचंय, घरात 50 साड्या आहेत पण तरी पण माझ्याकडे कपडेच नाहीयेत हो. अहो पण मग तो संपणार आहे कधी? ते समाधान कुठे होणार आहे? कारण त्याला कुठेतरी एंडच नाहीये. कारण ती इंद्रिय तृप्ती करत राहायची इच्छा संपत नाही. आणि म्हणून ती रजोगुणी व्यक्ती कधी समाधानी होऊच शकत नाही. म्हणून ती सकाम कर्मामध्ये अडकली, करतीये चांगल्या गोष्टी, करतीये प्रपंचात आहे, आपल्या जबाबदाऱ्या सांभाळती आहे, पण माझं म्हणजे माझ्या पुत्र, तिथे कृष्ण मिसिंग आहे हो पूर्ण. भगवंतांप्रती जी कृतज्ञता पाहिजे आहे तो ग्रॅटिट्यूड कुठेच नाहीये. फक्त मला हे पाहिजे म्हणून मी हे करणार आहे, आणि म्हणून माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलांना हे मिळू दे, माझ्या पत्नीला हे मिळू दे. कबूल आहे, तुम्ही सगळ्यांसाठी करा, हो पण जे कर्तव्य, ज्याचं जे आहे, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, हे विसरायला होतं. म्हणून ती रजोगुणी व्यक्ती
त्याच अवस्थेमध्ये असते आणि ही सगळी या रजोगुणी व्यक्तीचीच, की कुठेतरी फक्त आशा, आकांक्षा आणि लालसा, ग्रीड संपत नाही. अशा प्रकारे ही रजोगुणी व्यक्तीचे गुण सांगितलेले आहेत. हरे कृष्ण. श्लोक 13वा. हरे कृष्ण. श्लोक 13. अप्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियपणा, मूर्खपणा आणि मोह हे अनर्थ प्रकट होतात. तात्पर्य: जेव्हा प्रकाश नसतो तेव्हा ज्ञानाचा अभाव असतो. तमोगुणी मनुष्य नियामक तत्वांनुसार कार्य करीत नाही. त्याला आपल्या विकृत इच्छेनुसार व्यर्थ कर्म करण्याची इच्छा असते. जरी याच्याकडे योग्य ती कार्यक्षमता असली तरी तो काहीही प्रयत्न करीत नाही. याला मोह असे म्हणतात. त्याच्या ठिकाणी चेतना असली तरी त्याचे जीवन निष्क्रियच असते. ही सर्व तमोगुणी मनुष्याची लक्षणे आहेत. हरे कृष्ण. इथे सगळा प्रमाद आहे हो. इथे सगळा मूर्खपणा आहे. कारण तिथे ज्ञानाचाच अभाव आहे. सगळं अज्ञानातच करतायत. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला हवंय तसंच मी वागणार. मग अशा व्यक्तीला कुठेच काय म्हणतात ना, त्याच्यामध्ये संवेदनता नसतेच, पण त्या गोष्टीला कुठे बॉर्डर नसते, कुठेतरी लिमिट्सच नसतात. मग तो ज्याला जसं हवं तसं तो वागत असतो. कुठल्याही वेळेला मी उठणार, कुठल्याही वेळेला मी झोपणार, कुठल्याही वेळेला खाणार पिणार, ना कुठली शिस्त आहे कुठलंच नसतं. तो तिथे प्रमाद असतो. आणि जरी कार्य करण्याची क्षमता असली तरी नको, मला फुकट मिळतंय ना, मग खाटेवर बसून सगळं मिळतंय, मग त्याची काहीच गरज नाहीये. मला कष्ट करण्याची गरज नाही, कारण मला जे मिळतंय त्याच्यात मी आनंदी आहे. मग भले मला एक दिवस मिळालं, नाही मिळालं, हे मिळालं, ते मिळालं, परंतु मला आराम तर मिळतोय, कारण तिथे आळस आहे, प्रमाद आहे. कारण सगळी निद्रा, जेवढं झोपेच्या अधीन झालेला माणूस असतो, आणि म्हणून ते निष्क्रिय असं जीवन असतं. चेतन मनुष्यासारखीच आहे हो. भगवंतांनी सगळ्यांच्या ठाई भगवंत आहेत. परमेश्वर परमात्मा आहे. परंतु परमात्मा इंटरफिअर करत नाही. भगवंत कुठल्याच गोष्टीत इंटरफिअर, कारण त्यांनी ती सूट दिलेली आहे इच्छेची. ज्ञान देत आहेत सगळं, परंतु इंटरफिअरन्स नाहीये. कुठल्याही प्रकारचा प्रभाव भगवंतांवरही नाहीये, आणि तेही तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी लादत नाहीये. जसं अर्जुनावरही भगवंतांनी स्वतःला लादलं नाही. ज्या क्षणी 10व्या अध्यायातच भगवद्गीता संपली असती हो. कारण जिथे अर्जुन सांगतोय तो कन्व्हिन्स झालाय. अर्जुनाला कधीच शंका नव्हती भगवंतांविषयी. तो ऑलरेडी कन्व्हिन्स होता, कारण तो भक्त होता भगवंतांचा. पण हे सगळं सामान्य माणसासाठी त्यांनी प्रपंच हा केलेला आहे, ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि म्हणून त्याला कन्व्हिन्स करायची गरजच नव्हती. आपण 10व्या अध्यायात भगवद्गीता संपवली सुद्धा असती, पण पुढे जाऊन मग हे ज्ञान, कारण मग या भौतिकतेतून या सामान्य माणसाला कळलं पाहिजे हो, की भगवंत भौतिकतेमधून कुठे कशा प्रकारे आपल्या आपल्या त्यांचं अस्तित्व आहे. आणि मग मी कुठे तुला उपासना करू, कुठे तुझी पूजा करू, हे अर्जुन भगवंतांना तेवढ्यासाठी विचारतायत. नाही तर ते म्हणतायत हो अर्जुन, की परमधाम, परम कारण आणि परम लक्ष सगळं तुम्हीच आहात. कारण जे मी म्हणतो आहे, म्हणजे मला तुम्ही आता स्वतः सांगताय, हे ऋषी मुनींनी आधीच लिहून ठेवलेले. असित, देवल, व्यास, नारद या सगळ्यांनी आपल्या वेदांमध्ये आणि सगळ्या स्क्रिप्चर्स मध्ये लिहून ठेवलेलं आहे, की भगवंत हेच परम कारण, परम धाम आहे. म्हणून त्याला कन्व्हिन्स करण्याची गरजच नव्हती. परंतु हे ज्ञान, मग याचा प्रपंच, आणि पुढे जाऊन मग भगवंतांनी मग त्या सामान्य माणसासाठी, उद्या उठून कोणी सांगेल हो मी मी ईश्वर आहे, मी देव आहे, मग दाखवा तुमचं विश्वरूप दर्शन. आणि म्हणून तो सगळा प्रपंच आहे. आणि म्हणून भगवंतांनी मग अर्जुनाने रिक्वेस्ट केल्यावर, अर्जुनाला लादलेलं नाहीये अर्जुनाला भगवंतांनी स्वतःला. जेव्हा तो स्वतः म्हणाला की आता मला तुम्ही तुमचं ऐश्वर दाखवा, तेव्हा भगवंतांनी दाखवलं. अशा प्रकारे भगवंत कुठेच स्वतःवर कुणाला लागत. शेवटी भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो. तुम्ही ब्रह्म म्हणा, परमात्मा म्हणा, भगवान म्हणा, तिन्ही स्टेजमध्ये भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं 12व्या अध्यायात तर भगवंतांनी किती ऑप्शन्स दिलेत हो. तुम्हाला नसेल जमत मन आणि बुद्धी एकाग्र करायला, तर तुम्ही माझ्यासाठी कर्म करा. तेही जमत नसेल तर ज्ञानाचं अनुशलन, ध्यान करा. आणि असं करून तुम्ही भगवंतांच्या सेवेत स्वतःला दृढ करू शकता. पण हे सगळं मनुष्याच्या इच्छेवर ठेवलेलं आहे. म्हणूनच मग ती निष्क्रियता काय येते, कारण ती त्याची इच्छा आहे. म्हणून भगवंत, आपण म्हणतो ना, माताजींनी तुम्हाला सांगितलंच, उपद्रष्टा आणि अनुमंता.
भगवंत सगळं ऑब्झर्व करतायत आणि त्याला अनुमतीही देत आहेत, पण ते फक्त निरीक्षण करतायत. उपद्रष्टा अनुमती, हा तो कन्सेप्ट आहे. आणि म्हणूनच भगवंत इंटरफिअर करत नाहीत. मग अगदी चोर चोरी करतोय त्यालाही भगवंत अनुमती देत आहेत. कारण का? कारण ती त्याची इच्छा आहे, त्याने इच्छा केलेली आणि ती इच्छा ही पूर्ण होतीये त्याची. कारण त्याचं ज्ञान कुठेतरी तिथे अभाव आहे ना सगळ्या ज्ञानाचा. आणि म्हणून मग ती व्यक्ती तमोगुणामध्ये शिरली जाते. आणि अशी या तमोगुणी व्यक्तीची, मग जे आपण बघतो की नक्षलवादी आहे, जे अतिरेकी आहेत, कशी काय बनतात हो? कारण त्यांच्या मनावरती, त्यांचं मन त्यांच्या कयात नसतं. त्यांच्या मनावर कुणाचाही ताबा मिळू शकतो, कोणीही त्यांच्या मनाचा ताबा मिळवू शकतं, असं त्यांचं मन असतं. आणि म्हणून मग त्या मनाला कशाही प्रकारे मेस्मराईज, कशाही प्रकारे मोल्ड केलं जाऊ शकतं आणि त्या प्रकारे मग ते त्या गुणामध्ये स्वतःचं पूर्णपणे अधःपतन करून. हरे कृष्ण. श्लोक 14वा. हरे कृष्ण. श्लोक 14. यथा सत्त्वे प्रवृद्धे प्रलयं याति देहभृत् तदोत्तमविदां लोकान् मलान् प्रतिपद लोकान् प्रतिप लोक लोकान् लोकान् मलान् प्रतिपद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. तात्पर्य: सत्वगुणी मनुष्याला ब्रह्मलोक, जनलोक इत्यादींसारख्या उच्चतर लोकांची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी तो दैवी सुखाचा उपभोग घेतो. अमलान हा शब्द महत्वपूर्ण आहे. याचा अर्थ रज आणि तम या गुणातून मुक्त असा आहे. भौतिक जगतामध्ये अशुद्धता आहे, परंतु सत्वगुण हा भौतिक जगतातील सर्वाधिक शुद्ध गुण आहे. निरनिराळ्या प्रकारच्या जीवांसाठी निरनिराळ्या प्रकारचे ग्रहलोक आहेत. ज्यांचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो त्यांची महान भक्त आणि महर्षी निवास करीत असलेल्या उच्चतर लोकांमध्ये उन्नती होते. हरे कृष्ण. आणि म्हणून मग सत्वगुणी मनुष्याला कुठेतरी, जसं मी मगाशी म्हटलं, की ती व्यक्ती, सत्वगुणी व्यक्ती ही निश्चितच त्या गुणांच्या पलीकडे जाण्यासाठी स्वतःला सिद्ध करू शकते. कारण ही सत्वगुणी व्यक्ती ही निष्काम पद्धतीने कर्म करत असते आणि निश्चितच त्यांच्यामध्ये ती सर्वाधिक शुद्धता ही रजो आणि तमोगुणाच्या कंपॅरिझन मध्ये निश्चितच जास्त असते. कारण अमलान, जसं म्हटलं इथे, रजो आणि तमोगुणातून मुक्त. अशा कशा प्रकारे? तर या सत्वगुणी मनुष्य हा त्याच्यापासून मुक्त असतो आणि म्हणूनच या कुठल्याच गोष्टींमध्ये न अडकणारा मनुष्य निश्चितच स्वतःची उन्नती साधू शकतो. निरनिराळ्या, म्हणून आपण इथे काय आता जाण्याचा प्रयत्न करतोय की आपण बघितलं सत्वगुणी व्यक्ती कशी आहे, रजोगुणी कशी आहे, तमोगुणी कशी व्यक्ती आहे, ती कुठल्या प्रकारे स्वतःला वृद्धिंगत तो गुण केल्यानंतर कशा प्रकारच्या क्रियांमध्ये ती, किंवा कशा प्रकारचे त्यांचे गुण आहेत, हे आपण जाणण्याचा प्रयत्न केला. मग हा श्लोक आपल्याला सांगतोय की ती व्यक्ती मृत झाल्यावर कुठला धाम त्यांना मिळणार आहे. तर निश्चितच अशा व्यक्तीला वैकुंठवास आणि गोलोकधाम नाही मिळू शकत, पण त्यांना उच्चतर ग्रहाची प्राप्ती होते. आणि उच्चतर गृहामध्ये जिथे महर्षी आणि भक्त वास करीत असतात. कारण निश्चितच त्या व्यक्तीला सुख आणि म्हणजे कुठेतरी जिथे आपण म्हणतो की स्वर्ग सुख जे आहे, त्या सुखाचा उपभोग घेण्यासाठी निश्चितच त्या सत्वगुणी व्यक्तीची ही डिझर्व्स टू बी देअर असं होतं. पण अशी व्यक्ती मग पुन्हा तेव्हा जेव्हा पुण्याचा संचय कमी होतो, तिथे पुण्य क्षीण होतं, तेव्हा पुन्हा मृत्यूलोकात जन्म येतो. आणि म्हणून ती कुठेतरी दृढता नाही झाली. जेव्हा जेव्हा आपण वैकुंठाला, गोलोकधामाला जाऊ, तिथे कुठेतरी गॅरंटी आहे की यू विल नॉट कम बॅक अगेन, की तुम्ही भौतिकतेमध्ये परत येऊ शकत नाही. पण असं हे नाही होऊ शकत. आणि सात्विकता म्हणून उच्चतर ग्रहांमध्ये मात्र निश्चितच त्या व्यक्तीला प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक 15. प्रलयं गत्वा कर्मसङ्गीषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि तमोगुणामध्ये मृत्यू होतो
तेव्हा तो पशूंच्या योनीमध्ये जन्म घेतो. तात्पर्य: आत्म्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला की त्याचे पुन्हा कधीच अधःपतन होत नाही, अशी काही लोकांची धारणा असते. मात्र ही धारणा चुकीची आहे. या श्लोकानुसार जर मनुष्याने तमोगुण विकसित केला तर मृत्यूनंतर त्याचे पशुयोनीत अधःपतन होते. तेथून पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त करण्यासाठी त्याला उत्क्रांती मार्गाने स्वतःची उन्नती करावी लागते. म्हणून जे खरोखर मनुष्य जीवनाचे गांभीर्य जाणतात त्यांनी सत्वगुणाचा विकास केला पाहिजे आणि सत्संगाद्वारे त्रिगुणातीत होऊन कृष्ण भावनेमध्ये स्थित झाले पाहिजे. हेच मनुष्य जीवनाचे ध्येय आहे. अन्यथा मनुष्याला पुन्हा मनुष्य योनीच प्राप्त होईल याची निश्चिती देता येणार नाही. हरे कृष्ण. बघा, म्हणजे मनुष्य योनीच मिळेल हा जो कुठेतरी भ्रम असतो कितीतरी जणांचा, ही जी धारणा असते की मनुष्य जन्म मिळालाय म्हणजे पुढचा जन्म सुद्धा मनुष्य मिळणार, हो कुणी लिहून ठेवलंय? त्याच्यासाठी तुमचं पुण्य कर्म आवश्यक आहे. कारण हे सगळं कर्माचा खेळ आहे हो हा, जो आपण आधीच्या अध्यायांमध्ये कर्मयुगामध्ये पण आपण जाणला. हे सगळा कर्माचा खेळ आहे. जे काही कर्म करता आहात त्या कर्माच्या नुसारच तुम्हाला तो जन्म मिळणार आहे. आणि म्हणूनच इथे सांगितलेलं आहे की मनुष्याने जर तमोगुण की मनुष्य योनीचा जन्म मिळालाय, जो मी मगाशीही म्हटलं की जो अत्यंत दुर्मिळ आहे, तो जन्म मिळणं, म्हणून प्रभुपाद म्हणतात निदान एवढे तरी, एवढं पुण्य आणि एवढी सेवा करा की पुढचा जन्म मनुष्याचा मिळेल. की निदान भगवंत सांगतायत हो की योगक्षेमम वहाम्य, की मी तुमच्या भक्तीचं निश्चित रक्षण करेन. तुमच्याकडे उणं आहे ते तुम्हाला देईन आणि तुमच्याकडे जे आहे त्याचं रक्षण मी करीन. ही हमी भगवंत देतायत. परंतु त्यासाठी तुमचं कर्म कसं हवंय? तुमचं कर्म योग्य हवं. तुमच्या कर्मावर तुमचा जन्म अवलंबून आहे. भगवंत काहीही तुम्हाला इंटरफिअर करत नाहीयेत. पुन्हा पुन्हा तेच सांगणं. आणि म्हणूनच मनुष्यालाच हे प्रयत्न करून, कारण मनुष्याला त्या तटस्थ शक्तीवर तेवढ्यासाठीच भगवंतांनी सांगितलंय हो, पराशक्तीचाच भाग आहे तो. पण तो विसरतोय ना, त्याला विस्मरण होत आहे, त्याला भगवंतांचं विस्मरण होतं आहे. आणि मग अशा व्यक्तीला जर पुन्हा उत्क्रांती, पुन्हा जर या भौतिकतेमध्ये परत यायचं नाही तर त्यांनी ती कृष्ण भावना वाढीस लावली पाहिजे. त्या गुणातीत पोहोचण्यासाठी निश्चितच कुठेतरी सत्संगाद्वारे, आणि म्हणूनच त्यासाठी भक्ती भक्ती आणि भक्तीचा मार्ग अवलंबला पाहिजे जिथे श्रद्धा आहे. मनामध्ये श्रद्धा असेल तर त्या भक्तीचा मार्ग अवलंबला जातो. आणि मग तिथे साधू संग, भजन क्रिया या सगळ्या गोष्टींद्वारे ती वृद्धिंगत करतायत. त्या सत्व गुणाचा विकास तरच होऊ शकतो जर अशा प्रकारे सत्संग लाभलं. कारण बघा बघा, आपण आपण स्वतःही याचा अनुभव घेऊ शकतो. कारण थोडा वेळ या सत्संगात असतो तेव्हा आपण हे याच्यामध्येच पूर्णपणे हे विचार असतात किंवा याप्रमाणे बोलतो, कीर्तन भजन आणि सगळं. थोड्या वेळाने एक अर्धा एक तास जाऊ दे, कुठेतरी काहीतरी पार्टी आहे, कुठेतरी काहीतरी जायचं आहे, फंक्शन आहे, तुम्ही चटकन त्या गोष्टीमध्ये लगेच शिरून जाता. कबूल आहे, प्रपंच आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टींचा निश्चितच उपभोग म्हणण्यापेक्षा या सगळ्या गोष्टी व्यवहारात केल्या पाहिजे. पण तिथे कुठेतरी ती कृष्ण भावना जरुरीची आहे. जे काही कराल की आपल्याला भगवंतांच्या स्मरणामध्ये या गोष्टी करायच्या आहेत, करा, प्रपंचातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडा. पण तिथे पुन्हा मग आपलं व्यवस्थित जे आचरण आहे, मग आपण आपलं आपलं चॅन्टिंग, ज्या जपमाळा 16 माळा जे करता आहेत, मग त्या 16 माळा आपल्या पूर्ण करणं हा नियम आहे, ही माझी साधना आहे. सकाळी उठून एवढ्या एवढ्या गोष्टी मी करणं, मग या गोष्टीच कुठेतरी शिस्त लावणार आहे तो मनुष्याला. आणि म्हणून तो जर सत्वगुण असेल तर निश्चितच त्याचा विकास करायला या सगळ्या गोष्टींची निश्चित मदत होईल. आणि नाही तर मग तो तमोगुण, रजो आणि तमोगुण वाढीस लागून मनुष्य पशुयोनीमध्ये जन्म घेऊ शकतो. आणि म्हणून असं सांगितलेलं आहे की रजोगुणी व्यक्तीला मृत्यूलोकाची प्राप्ती होते, की ज्या पृथ्वी लोकावर, कारण तो सकाम कर्मामध्ये करतोय, पुण्य करतोय, पण ते पुण्य का करतोय? अहंभावनेने करतोय. म्हणून त्याला या मृत्यूलोकाची, जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयांमध्येच त्याला जन्म घ्यायला लागेल. जसं आपण म्हटलं, सात्विकता कुठेतरी वरच्या ग्रहांवर जन्म देईल आणि मग ते पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा पृथ्वीवर येईल हो. पण राजसिकता मात्र पुन्हा या मृत्यू लोकामध्येच जन्म घ्या. मग सांगता येत नाही तुम्हाला की मनुष्याचा जन्म मिळेल, ही गॅरंटी नाही. त्यासाठी सुद्धा तुमचं कर्म आवश्यक आहे. योग्य कर्म तुम्हाला या
पुढे जे जे काही पुण्य कमवत जाल आणि जशा प्रकारे भक्तीची वाढ, जसं की भगवंतांची सेवा आणि सगळं नामस्मरण, या सगळ्या गोष्टींनी याचा विकास करायचा, हेच मनुष्य जीवनाचं ध्येय आहे. अन्यथा मनुष्याला पुन्हा मनुष्य योनीस प्राप्त होईल याची काहीही हमी देता येत नाही. हे सगळं मनुष्याच्या त्या इच्छेवर आणि मनुष्यांच्या कर्मांवर अवलंबून. हे मनुष्याने अगदी क्लिअरली जाणलं पाहिजे. त्याप्रमाणे तो स्वतःला निश्चितच आचरणात ज्या गोष्टी आणू शकतो आणि स्वतःला त्याप्रमाणे तयार करू शकतो, हे जाणून घेतलं पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण म्हटलं की सत्वगुण हा वरच्या ग्रहांवर पोहोचवतो, रजोगुण हा मृत्यू लोकामध्ये पोहोचवतो, त्याप्रमाणे तमोगुण जो आहे हा कुठेतरी पशु योनीमध्ये, ज्या खालच्या योनीमध्ये त्या मनुष्याला जन्म मिळतो. माताजी 1 सेकंद द्या मला. लीना माताजी परत परत कॉल करतायत. एकदा त्यांचा कॉल. ओके. हरे कृष्ण. श्लोक हरे 16. हरे कृष्ण. श्लोक 16. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं, रजसस्तु फलं दुःखम्, अज्ञानं तमसः फलम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असून ते सत्वगुणी असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ मूर्खपणा तथा अज्ञान आहे. तात्पर्य. बरंच मोठं आहे हो तात्पर्य. आपण एक हो. काम करूया, हा. ठराविक त्याच्यातला भाग घेऊ. हा. अज्ञानामुळे लोक जाणत नाही. इथून वाचाल माताजी. दुसरा पॅरेग्राफ का माताजी? दुसरा पॅरेग्राफ मधला मध्य जो आहे, बऱ्याच गोष्टी रिपीट आहेत कारण, तर आपण हे वाचूया. अज्ञानामुळे लोक जाणत नाही की भगवंतांद्वारे संपूर्ण सृष्टीचे नियंत्रण केले जाते. मी इथूनच वाचते ह्याच्यावर. ठीक आहे. हा. हरे कृष्ण. अज्ञानामुळे लोक जाणत नाहीत की भगवंतांद्वारे संपूर्ण सृष्टीचे नियंत्रण केले जाते. प्रत्येक सजीव प्राणी हा भगवंतांच्या पुत्रासमान आहे आणि एखाद्या मुंगीची हत्याही भगवंत सहन करीत नाहीत. मनुष्याला याचे फळ भोगावेच लागते. म्हणून जिव्हा लवल्याच्या तृप्तीसाठी पशुवध करणे म्हणजे गाढ अज्ञानच होय. मनुष्याला पशुहत्या करण्याची मुळीच आवश्यकता नाही, कारण परमेश्वराने अनेक सुंदर पदार्थांचा पुरवठा केला आहे. कोणत्याही प्रकारे मनुष्य जर मांसभक्षण करत असेल तर तो अज्ञानी असल्याचेच जाणावे. असा मनुष्य आपले भविष्य अत्यंत अंधकारमय करीत आहे. सर्व प्रकारच्या पशुवधामध्ये गोहत्या ही सर्वात अधम आहे, कारण गाय आपल्याला दूध देऊन सर्व प्रकारचे सुख देते. गोहत्या करणे म्हणजे प्रगाढ अज्ञानमय कर्म होय. वेदांमधील ऋग्वेद 9.4.64 गोभिः प्रीणीत मत्सरम हे शब्द दर्शवतात. हे शब्द दर्शवतात की जो मनुष्य दुधाने पूर्णपणे तृप्त होऊ करण्याची इच्छा करतो तो घोर अज्ञानात आहे. वेदांमध्ये एक प्रार्थनाही आहे की नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. हे भगवन, तुम्ही गाय आणि ब्राह्मणांचे तसेच अखिल मानवांचे आणि जगाचेही हितेच्छू आहात. विष्णू पुराण 1.19.65. या श्लोकाचे तात्पर्य आहे की यामध्ये गाय आणि ब्राह्मणांच्या संरक्षणाचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. ब्राह्मण हे आध्यात्मिक विद्येचे प्रतीक आहेत आणि गाय ही महत्वपूर्ण अन्न पदार्थाचे प्रतीक आहे. या दोन जीवमात्रांना सर्व प्रकारे रक्षण दिलेच पाहिजे आणि हा संस्कृतीचा खरोखर उत्कर्ष आहे. आधुनिक मानव समाजामध्ये आध्यात्मिक ज्ञानाकडे दुर्लक्ष केले जाते.
आणि गोहत्येला प्रोत्साहन देण्यात येते. यावरून आपण जाणले पाहिजे की मानव समाज चुकीच्या दिशेने प्रगती करीत आहे आणि स्वतःच्याच विनाशाचा मार्ग मोकळा करीत आहे. जी संस्कृती आपल्या नागरिकांना पुढील जन्मी पशु बनण्यासाठी मार्गदर्शन करते ती निश्चितच मानवी संस्कृती नाही. अर्थात आधुनिक संस्कृतीची रजोगुण व तमोगुण यांच्या प्रभावामुळे पूर्णपणे दिशाभूल झाली आहे. हे युग अत्यंत भयदायी आहे आणि मानवतेला या भयापासून वाचवण्यासाठी सर्व राष्ट्रांनी समाजाला अत्यंत सुगम अशा कृष्ण भावनेचा मार्ग प्रदान केला पाहिजे. हरे कृष्ण. तर इथे सांगितलं जात आहे की कशा प्रकारे, मग आपण जसं म्हटलं की मृत्यूनंतर कुठल्या योनीची प्राप्ती होते, ज्या सत्वगुणाला उच्चतर ग्रहांची मग स्वर्गलोकाची प्राप्ती होते, रजोगुणाला मृत्यू लोकाची, तर तमोगुण व्यक्तीला पशु योनीची प्राप्ती होते. आणि म्हणून मग ज्याप्रमाणे इथे सांगितलेलं आहे की पुण्यकर्माचं फळ हे शुद्ध असते आणि ते सत्वगुणांमध्ये असलं असं म्हटलंय. कारण हा जो सत्वगुणी व्यक्ती जी आहे ती सत्वगुणी व्यक्ती ही पुण्यकर्म करते जी निष्काम भावनेने करते. आणि म्हणून ते पुण्य केलं जात आहे, ज्ञानाने केलं जात आहे आणि आपल्या ज्या काही अभ्यासाने केलं जात आहे, पण कुठेतरी फक्त त्यातून मिळणाऱ्या सुखाशी तो बांधला जातोय. पण निश्चितच ती भावना योग्य आहे. पण हेच रजोगुणी व्यक्ती सकाम कर्मामध्ये सगळं करते आणि तमोगुणी व्यक्ती प्रमादामध्ये सगळं करते, अज्ञानामध्ये सगळं करते. आणि म्हणून ज्या प्रकारे आता आपण जाणण्याचा प्रयत्न केला की ब्राह्मण आणि गाय, आध्यात्मिकता आणि कुठेतरी ज्या प्रकारे गायीला गाय गाय म्हणजे माऊली हो, माता माते समान धरली जाते. आणि ज्या या या प्रकारच्या अशा या युगामध्ये आपण जगतोय जिथे या रजो आणि तमोगुणाचा प्रमाद तेवढा, त्याचा प्रभाव इतका वाढलेला आहे की मनुष्याला कळत नाहीये की आपण काय चांगलं आहे काय वाईट आहे. फक्त मला हे हवंय आणि मला त्याचा उपभोग, मला याच्यातनं आनंद मिळतोय, बस एवढ्या एका भावनेने मग कुठल्याच प्रकारचा विचार केला जात नाही. आणि म्हणून मग इथे जी इस्कॉनचं जे एक रेग्युलेटरी प्रिन्सिपल आहे की मांसाहार निषिद्ध आहे, मांसाहार करणं हे योग्य नाहीये. आणि तिथेच कुठेतरी आपल्याला जाणायचं की दुसऱ्या जीवाचा मत्सर केला जातोय हो, स्वतःच्या जिव्हा लवल्यासाठी, जिव्हा लवल्याच्या तृप्तीसाठी, म्हणून म्हटलंय त्याला जिव्हा लवल्य तृप्तीसाठी, की आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी ते फक्त पशुवध केला जातोय. फक्त त्या गायीची हत्या तेवढ्यासाठी केली जाते, जिथे भगवंतांनी अनेक ऑप्शन्स दिलेले आहेत हो तुम्हाला. मग कशासाठी ते करायचंय? मग एकीकडे तुम्ही अगदी काय म्हणतात ना त्याला की भूतदया दाखवली जाते आणि कुत्र्या मांजरांना रक्षण कर. अहो पण मग तुम्ही इथे प्राणी मात्रांना कसं काय कापून खाताय? ही कुठली वृत्ती आहे? ही सगळी फक्त फक्त काय म्हणतात ना त्याला स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. कालच मला वाटतं नामनिष्ठ प्रभूजी त्यांच्या सकाळच्या भागवतम मध्ये सांगत होते काही गोष्टींचा उल्लेख त्यांनी त्या नाही सॉरी, प्राण चैतन्य प्रभूजी परवा सांगत होते आपल्याला भागवतामध्ये की मग त्यांनी त्या इन्स्टिट्यूटचं हे नाही केलं, नाव नाही सांगितलं, पण ते कुठेतरी भूतदया दाखवतायत आणि सगळ्या पेट्सना आणि सगळ्यांना सुरक्षा देण्याची वगैरे प्रयत्न करतायत. पण त्याच्यातच काम करणारी सगळी लोक मात्र मांसाहारी आहेत हो. मग मग इथे कुठे गेलं तुमचं हे? म्हणजे सगळं मग तिथे कुठेतरी फक्त स्वार्थापोटी त्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून तिथे अंधकारमय आहे हो ती. असा मनुष्य आपले भविष्य अत्यंत अंधकारमय करीत आहे. आणि म्हणूनच अशा सगळ्या गोष्टीला अतिशय चुकीची गोष्ट आहे, ज्या गोष्टींचा सध्या जो जो प्रभाव आलेला आहे आणि सो कॉल्ड आपण म्हणतो ना की सगळं स्टेटस सिम्बॉल साठी केलं जातं, की हे पाहिजे आहे, मद्यपान केलं जातं, मांसाहार केला जातो. अहो कुठे गेलाय तो शुचिरभूतपणा? त्याचा कुठे मागमूसच नाही. आणि म्हणूनच या संस्कृतीला की आपल्या संस्कृतीमध्ये असं मानव समाज चुकीच्या दिशेने कुठेतरी प्रगती करतो. आपली संस्कृती कधीच जन्मी की मग पुढचा जन्म पशुचा मिळावा म्हणून आपली संस्कृती कधीच असं सांगणार नाही. कारण तिथे कुठेतरी अज्ञान आहे ना, तिथे आध्यात्मिकचं ज्ञानच नाहीये, वाचनच नाहीये. ना आपल्या वेदांना जाणलंय, ना आपल्या स्क्रिप्चर्सना वाचलंय, ज्या शास्त्रामध्ये वेदांमध्ये लिहून ठेवलंय याचं पण त्याचा कुठेतरी सगळा अज्ञान आहे हो, कारण तिथे ज्ञानाचा कुठेच लवलेश नाही. आणि म्हणून मग अशा व्यक्ती फक्त रजो आणि तमोगुणानेच प्रभावित होत जातात. कारण तिथे फक्त ती ग्रीड आहे, हवस आहे आणि मला हे हवंय आणि ते उपभोगायचंय तेवढीच भावना असते. आणि हे खूप भयावह आहे हो सगळं. हे अत्यंत, म्हणूनच आपण म्हणतो, आपण भागवतामध्ये हे सगळं ऐकतोय. आता फक्त इतकं दिसतंय आपल्याला, आपण कुठेतरी कुठेतरी आपण थोडेसे म्हणतो ना
आपल्याला आपलं नशीब चांगलं आणि आपलं सौभाग्य की आपण चैतन्य महाप्रभूंच्या अगदी निकटच्या काळामध्ये जन्माला आलो आणि अजून बऱ्याच गोष्टी म्हणजे 84 आपण म्हटलंय की 4,32,000 वर्ष आहेत हो कलियुगाची आणि त्याच्यापैकी आता फक्त किती झाली आहेत 5.5 ते 6.5 हजार झालेली आहेत वर्ष. एवढ्या 27 ज्या काही पुढच्या आहेत म्हणजे 4,27,000 जी काही वर्ष जायची आहे त्याच्यामध्ये काय घडणार आहे हो म्हणजे काय काय हे कुठे बघायला मिळणार आहे हे इतकं भयावह आहे आणि मानवतेला या भयापासून फक्त कृष्ण भावनाच वाचवू शकते. आणि म्हणून त्या कृष्ण भावनेचा कारण जेव्हा जीव हे जाणेल की दुसऱ्याही जीवामध्ये परमात्मा आहे प्रत्येक जीवामध्ये क्षीरोदकशाही रूपामध्ये तो परमात्मा वसलेला आहे. ही व्यक्ती जेव्हा हे जाणायला हा जीव जेव्हा जाणेल ना तेव्हाच तो त्या जीवाची काळजी घेईल आणि मगच कुठेतरी आपण या संस्कृतीचं कुठेतरी अधःपतन जे जातंय ते कुठेतरी आपण थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून त्या कृष्ण भावनेचा प्रचार करणे प्रभुपादांचं हे मिशन पुढे नेणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. हरे कृष्ण. श्लोक 17. हरे कृष्ण. श्लोक 17. सत्त्वात् संजायते ज्ञानं रजसो लोभ एव च प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह तथा अज्ञान उत्पन्न होते. तात्पर्य: आधुनिक संस्कृती मनुष्यासाठी फारशी हितावह नसल्यामुळे त्यांच्यासाठी कृष्ण भावनामृताचा विधी सांगण्यात आला आहे. कृष्ण भावनेद्वारे समाजामध्ये सत्वगुणाचा विकास होईल. जेव्हा सत्वगुणाचा विकास होईल तेव्हा लोक वस्तूंना यथार्थ रूपामध्ये पाहू शकतील. तमोगुणी लोक पशुवतच असतात आणि म्हणून ते वस्तूंना यथार्थ रूपामध्ये पाहू शकत नाहीत. उदाहरणार्थ तमोगुणाच्या प्रभावामुळे ते जाणू शकत नाहीत की प्राण्यांची हत्या केल्याने पुढील जन्मी आपण त्याच पशूंकडून मारले जाऊ. लोकांना वास्तविक ज्ञानाचे शिक्षण नसल्यामुळे ते स्वैराचारी आणि दायित्वहीन होतात. असा स्वैराचार थांबवण्यासाठी सामान्य लोकांमध्ये सत्वगुणाचा कसा विकास करता येईल याचे शिक्षण दिले जावे. लोकांना जेव्हा सत्वगुणाचे शिक्षण देण्यात येईल तेव्हा त्यांना वस्तूंचे यथार्थ ज्ञान झाल्यामुळे ते विवेकी बनतील. अशा रीतीने ते सुखी आणि वैभवशाली होतील. बहुसंख्य लोक सुखी आणि समृद्धी झाले नाही तरी काही टक्के लोकही कृष्ण भावनेचा विकास करून सत्वगुणात स्थित झाल्यास संपूर्ण जगभर सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. अन्यथा जर जग रज आणि तमोगुणाच्या आहारी गेले तर शांती समृद्धीची शक्यताच राहणार नाही. रजोगुणामध्ये लोक लोभी होतात आणि त्यांच्या इंद्रिय तृप्तीच्या लालसेला अंतच नसतो. आपण पाहू शकतो की मनुष्याकडे जरी पुरेसे धन आणि इंद्रिय तृप्ती करण्याची पुरेशी साधने असली तरी सुद्धा त्याला मनःशांती किंवा सुखही लाभत नाही. रजोगुणामध्ये स्थित असल्यामुळे मनुष्याला मनःशांती किंवा सुखप्राप्तीची शक्यताच नसते. जर त्याला खरोखरी सुखी व्हायचे असेल तर त्याच्याकडे असणारी धनसंपत्ती त्याला सहाय्य करू शकणार नाही. त्याने कृष्ण भावनेच्या अभ्यासाद्वारे स्वतःची सत्वगुणाप्रत उन्नती करणे आवश्यक आहे. रजोगुणी मनुष्य केवळ मानसिक दृष्ट्याच दुःखी असतो असे नाही तर त्याचा व्यवसायही कष्टप्रद असतो. आपली प्रतिष्ठा राखण्याकरिता आणि पुरेसे धन मिळवण्याकरिता त्याला अनेक युक्त्या आणि योजना कराव्या लागतात. हे सारे कष्टदायक असते. तमोगुणामध्ये लोक मूर्ख बनतात. आपल्या परिस्थितीमुळे निराश झाल्याने ते नशा उत्पन्न करणाऱ्या व्यसनांचा आश्रय घेतात आणि अशा रीतीने अज्ञानात अधिकाधिक पतित होतात. त्यांचे भविष्यकालीन जीवन फार अंधकारमय असते. हरे कृष्ण. हे कृष्ण. बघा 3 व्यक्तींचं कशा प्रकारे डिफरन्सिएशन आपण बघू शकतो की सत्वगुण मग या सत्वगुणाला निश्चितच योग्य प्रमाणामध्ये की हा सत्वगुण निश्चित जाणू शकतोय की ती वस्तू व्हॅल्यू ऑफ म्हणतो ना आपण की ती व्हॅल्यू त्याची किंमत त्या गोष्टीला यथार्थपणे जाणू शकतो. आणि का जाणू शकतो कारण निश्चितच त्याच्यामध्ये ती भावना ऑलरेडी असते. त्या भावनेला वृद्धिंगत करायला निश्चितच तो सत्वगुण हा अतिशय योग्य प्रमाणामध्ये असतो
आणि या सत्वगुणाचा जर विकास केला तर निश्चितच मनुष्य यथार्थपणे गोष्टी जाणू शकतो. आणि म्हणून मग मांसाहार करणं निश्चित आहे. का? कारण तिथे कुठेतरी जर त्या ज्ञानाने, का? कारण यू गेट एनलाइटन्ड बिकॉज ऑफ द नॉलेज. आपण कशा प्रकारे तो अंधकार या ज्ञानरूपी शस्त्राने त्या अंधकार रूपी अज्ञानाचा नाश करायचा. हे शस्त्र जे आहे ज्ञानाचं शस्त्र आहे हो. आणि हे ज्ञानाचं शस्त्र जर त्या सात्विक व्यक्तीने हातात घेतलं, तो जर ज्ञान पुरेपूर, आणि मग ती ज्ञान घेण्याची ते क्षमता असते हो त्याच्या, कारण तो सात्विक वृत्तीचा आहे म्हणून त्याची तेवढी क्षमता असते. आणि म्हणून तो स्वतःला तितकं वृद्धिंगत करू शकतो. आणि म्हणून जर त्याने कृष्ण भावनेमध्ये स्वतःला विकसित केले तर तो त्या वसुदेव स्थितीपर्यंतही पोहोचू शकतो, भगवंतांच्या गुणाप्रत तो होऊ शकतो. म्हणून सात्विकतेमध्ये कुठेतरी ती निश्चितच शक्यता असते की ती व्यक्ती स्वतःचा योग्य प्रकारे विकास करू शकते. पण हेच आपण जर रजो आणि तमोगुणी व्यक्तींना बघितलं तर रजो आणि तमोगुणी, मग या रजोगुणी व्यक्ती ही आहे, आपला प्रपंच, आपल्या जबाबदाऱ्या आहे सगळं ओळखून आहे, खूप कष्ट करतीये हो आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरादारासाठी सगळं झिजून झिजून करतीये की सुख मिळावं, माझ्या मुलांना इथे ऍडमिशन मिळावी, आणि माझ्या बायकोला मला इथे फिरायला घेऊन जाता यावं, किंवा मला असं हवंय, मला तसं आहे. पण इथे कुठेतरी फक्त तो अहंभाव आहे हो, सकाम कर्मामध्ये केलं जात आहे सगळं. आणि म्हणूनच मग त्याला कुठेतरी पीस ऑफ माइंड नाहीये हो. तो पीस ऑफ माइंड शोधत फिरतोय, मनशांती लाभत नाही त्याला, कारण ते सुख उपभोगायला तेवढा वेळच मिळू शकत नाही त्याच्याकडे. कारण इतका कष्ट, जर दिवसामधले 15-15 तास जी व्यक्ती काम करेल, उरलेले तास झोपेल का त्याचं सुख उपभोगेल हो? कुठे घेऊन जायचंय हो हे सगळं? मग जितकं हवंय मग हेच जाण्याचा प्रयत्न करू शकत नाही रजोगुणी व्यक्ती, कारण ती त्या फक्त ग्रीड मध्ये असते, ती त्या फक्त आकांक्षा अपेक्षांमध्ये स्वतःला तिने गुंतवलेलं असतं. मग मला ते प्रमोशन मिळवायचंच आहे, कसं का होईना, कुठली का पायरी चढायला लागेना मला, कुठल्याही प्रकारची पायरी चढायला लागली तरी मला ते प्रमोशन मिळवायचंच आहे, कारण मला त्यामुळे तितका पगार वाढणार आहे माझा, मी तितक्या गोष्टी करू शकेन आहे. त्याच्यामध्ये निश्चित असतो तो भाव, परंतु मग ती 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 पद्धत चुकीची आहे ना हो. ती ती पद्धत चुकीची असल्यावर काय त्याचा उपयोग आहे? म्हणून तिथे कुठेतरी पीस ऑफ माइंड, मनशांती तिथे मिसिंग आहे. आणि तमोगुणी व्यक्तीचं काय सांगायचं, कारण ती अज्ञानातच आहे, ती स्वतःला मूर्ख बनत असते, ती स्वतःच मूर्ख बनत असते. आणि आपल्या परिस्थितीमुळे निराश झाल्यामुळे कशाचा आधार घेते मग? नशेल्या वस्तूंचा. मग मद्यपान करणं, ड्रग्स घेणं, अशा प्रकारे, कारण कुठेतरी ते विचार विसरून जायचे, त्याच्यापासून पळायचंय, लांब पळायचंय, आपल्या मनाला त्याच्यापासून लांब पळावं. कुठे पळणार आहे पळून पळून? पण याची अक्कलच नाही, याचं ज्ञानच नाहीये ना तिथे, कारण तिथे कुठे कुठे कुठेतरी फक्त अज्ञान आहे हो. आणि म्हणून अशा प्रकारे अज्ञानाने अशा गोष्टी, अशा व्यक्ती पतीत होत असतात. आणि मग म्हणून अशा व्यक्ती मग कुठेतरी कुठल्याही गोष्टी करायला त्या कारणीभूत ठरतात हो. म्हणजे कुठल्याही एखाद्या गुन्ह्याला सुद्धा त्या हे होऊन जातात, कारण त्यांना माहितीच नसतं, जी व्यक्ती सांगतीये तसं करायचं, आणि मग त्याच्यामध्ये अडकतात हो पूर्ण. आणि मग असं त्यांचं भविष्यमय जीवन हे अतिशय अंधकारमय असतं. हरे कृष्ण. श्लोक 18. हरे हरे कृष्ण. श्लोक 18. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकावर वास करतात आणि निंद्य तमोगुणी मनुष्यांचे नरक लोकी अधःपतन होते. हरे कृष्ण. तात्पर्य. मला वाटतं आपण हे घेतलंय आणि तेच रिपीट आहे पुन्हा हो. मगाशच्या हा, साधारण. आपण पुढे जाऊया, पुढचा श्लोक घेऊया. आणि चालेल. जे आपण ऊर्ध्वं गच्छन्ती म्हणजे जसं आपण म्हटलं की सात्विकता ही कुठेतरी वरच्या ग्रहांवर नेतीये, आणि त्याच गोष्टींना कुठेतरी वेगळ्या उदाहरणांनी फक्त निश्चित केलेलं आहे. सो आपण पुढे जाऊया. श्लोक 19. हरे कृष्ण. श्लोक 19. नान्यं गुणेभ्य कर्तारै यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही, आणि जो या सर्व गुणाच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो,
तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. तात्पर्य: योग्य महात्म्यांकडून प्राकृतिक गुणांना यथार्थ रूपात जाणून मनुष्य प्राकृतिक गुणांच्या सर्व कर्मांच्या पलीकडे जाऊ शकतो. श्रीकृष्ण आद्य गुरु आहेत आणि ते अर्जुनाला आध्यात्मिक ज्ञान प्रदान करीत आहेत. त्याचप्रमाणे जे पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहेत त्यांच्याकडून मनुष्याने प्राकृतिक गुणांच्या कर्माचे विज्ञान जाणून प्रशिक्षण घेतले पाहिजे. अन्यथा मनुष्य जीवनाची वाटचाल चुकू शकते. प्रमाणित आध्यात्मिक गुरूच्या उपदेशांचा आश्रय घेतलेला मनुष्य स्वतःचे आध्यात्मिक स्वरूप, आपले भौतिक शरीर तथा इंद्रिये, आपण कसे बद्ध झालो आहोत आणि आपण कसे त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहोत हे जाणू शकतो. त्रिगुणांच्या बंधनात पडल्यामुळे तो असहाय्य असतो, परंतु आपली मूळ स्वरूप स्थिती जाणल्यावर आध्यात्मिक जीवनाला वाव असणाऱ्या दिव्य स्तराला तो प्राप्त होऊ शकतो. वस्तुतः जीव हा विविध कर्मांचा करता नसतोच. विशिष्ट गुणांद्वारे संचालित विशिष्ट प्रकारच्या शरीरामध्ये तो स्थित असल्यामुळे त्याला कर्म करणे भाग पडते. आपण कोणत्या स्थितीमध्ये आहोत हे आध्यात्मिक गुरूच्या सहाय्याविना मनुष्य जाणू शकत नाही. अधिकृत आध्यात्मिक गुरूच्या संगाद्वारे तो आपले वास्तविक स्वरूप जाणू शकतो आणि अशा स्वरूप स्थितीच्या ज्ञानाद्वारे तो पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये स्थिर होऊ शकतो. कृष्ण भावना भावित मनुष्यावर प्राकृतिक गुण आपला प्रभाव पाडू शकत नाही. यापूर्वीच 7व्या अध्यायामध्ये सांगितले आहे की श्रीकृष्णांना शरण गेलेला मनुष्य भौतिक प्रकृतीच्या कर्मातून मुक्त झालेला असतो. म्हणून ज्याला यथार्थ वस्तुज्ञान झाले आहे त्याच्यावरील भौतिक प्रकृतीचा प्रभाव हळूहळू नष्ट होतो. हरे कृष्ण. पण 13व्या अध्यायात हे खूप छान आकृतीद्वारे मला आठवतं सांगितलंय की असा आरसा धरलाय समोर आणि दिसतंय. मग त्या कारमध्ये ड्रायव्हर बसल्याशिवाय ती कार सुरूच होऊ शकत नाही. आणि म्हणूनच हे जाणणं खूप गरजेचं आहे. आणि हे एका उत्तम आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाखालीच आपण जाणू शकतो की कशा प्रकारे आपले आध्यात्मिक, आणि म्हणून हा जीव कुठल्याही गोष्टीला कारणीभूत नसतो. तो जेव्हा या प्रकृतीच्या या सगळ्या गुणांच्या प्रभावाखाली येतो तेव्हा तशा प्रकारे तो वागत असतो. कारण इथे कुठेतरी तो आत्मा आणि परमात्मा याचं ज्ञानच झालेलं नसतं हो. कारण हा आत्मा हा शुद्ध आहे, हा आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे, हे ज्ञानच मनुष्याला नसतं. आणि तो फक्त त्याच्या शारीरिक देहरूपी भावनेशी निगडीत जगत असतो. त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्नाची गरज असते हो. आणि मग ते आध्यात्मिक अन्न हे मनुष्याने दिलं नाही तोपर्यंत त्याची इंद्रिय, मन आणि या पुढच्या प्रकारच्या कशा प्रकारे तो स्वतःला त्या साच्यात आणू शकणार आहे हे सगळं ज्ञानानेच शक्य आहे. आणि जर हे नाही प्रशिक्षण घेतलं तर मनुष्य जीवनाची वाटचाल निश्चितच चुकू शकते. पूर्णपणे जे कृष्ण भावना भावित आहेत त्यांच्याकडून मनुष्याने प्राकृतिक गुणांच्या कर्माचं विज्ञान जाणून घेतलं पाहिजे की हा जीव नाही स्वतः जगत आहे, तो त्याच्या या भौतिकतेमुळे आणि त्या प्रभावाखाली आल्यामुळे तसा वागतोय हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण या आत्मा जी चेतना आहे, जो परमात्म्याचा अंश आहे, आणि ही ज्या प्रकारे आपण 13व्या अध्यायात म्हटलं की जसा सूर्य सगळीकडे प्रकाश देतोय तशी ही चेतना, हा आत्मा या अख्ख्या शरीरभर चेतना देतय, शरीरभर सगळं तेजोमय करतंय, पण ते कुठेही मिसळत नाहीये हो त्या शरीरामध्ये. जसं ते आकाश पॅरलल आहे, ते कुठल्याही सूर्यामध्ये, चंद्रामध्ये, वाऱ्यामध्ये कशातही मिसळत नाहीये, त्याचप्रमाणे या आत्म्याचं अस्तित्व आहे. पण या आत्म्याला आध्यात्मिक अन्नाची गरज आहे आणि ते आध्यात्मिक अन्न फक्त उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाखालीच मिळू शकते. आणि ती आध्यात्मिक वाटचाल ही उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाद्वारेच आपण करू शकतो. आणि म्हणून प्रमाणित गुरूंद्वारे आपण हे जाणू शकतो. आणि मग हे ज्ञानच आहे हो जे आपल्याला पुढे नेत आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंत सांगतायत मी तू शरीर नाही आत्मा आहे. आपल्याला माहिती होतं का हो याच्या आधी? आपण भगवद्गीता वाचलं, माझ्या अनुभवानं तरी मी सांगते की हे ज्ञानच नव्हतं हो. आत्मिक ज्ञानच नव्हतं आपल्याला. म्हणजे आत्मा आहे किंवा एक एक अशा सुपरफिशियली आपण काही काही गोष्टी जाणतो, पण जेव्हा आपण या गोष्टींना यथार्थपणे, आणि या यथार्थपणे कारण जशी आहे तशी भगवद्गीता पारंपरिक ज्या
गुरु परंपरेद्वारे हे ज्ञान आपल्यापर्यंत. प्रभुपाद म्हणताय तुमच्या आयडिओलॉजीज, तुमच्या भरपूर विचार असतील, ती गीता नाही हो, ते कॉन्कॉक्शन झाले. हे सगळे तुम्ही त्याच्यावर जे काही लिहिता आहात की तुमच्या प्रकारचे विचार आहेत ते. पण जे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवणं हे फक्त एक उत्तम आध्यात्मिक गुरुच करू शकतो. आणि मग त्यांच्याकडूनच आपण जाणू शकतो की कशा प्रकारे आपण बद्ध झालेलो आहे. हा आत्म्याला बद्धता कशी आली आहे, तर या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आली आहे. काय आहेत हे त्रिगुण, कसे आपल्याला बद्ध करतायत, काय आहे हे शरीर, काय आहेत ही इंद्रिय, कुठली इंद्रिय आहेत, कुठली तत्व आहेत, म्हणजे 24 तत्वांचं शरीर बनलेलं आहे. आणि कशा प्रकारे आपण याच्या बद्धते, यांच्या प्रभावाखाली काय येतोय आपण, कारण कुठेतरी आपल्या या गुणांना आपण वृद्धिंगत करतोय. मग आपण कुठल्या गुणांचा विकास केला पाहिजे हे फक्त आपल्याला गुरु सांगू शकतील. त्याप्रमाणे आपण त्या सत्संगामध्ये जाऊ शकू, त्याप्रमाणे आपण आध्यात्मिक वाटचाल करू शकू. आणि तरच तो जो भक्तीचा मार्ग आहे ना, तो पुढे कुठेतरी श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्तीपर्यंत पोहोचू शकतो. तरच आपण या ज्या काही भौतिकतेमधल्या सगळ्या गोष्टींची ग्रीड आहे ना, त्याच्यापासून स्वतःला निवृत्त करू शकतो. अनर्थ निवृत्ती. मग ह्या सगळ्या ज्या काही आपल्या षड्रिपू सगळे आहेत, त्या षड्रिपूंपासून आपण स्वतःला निवृत्त करू शकतो. आणि म्हणूनच मग अशा या निवृत्तीसाठी, आणि ती निवृत्ती घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मगच आपल्या त्या नामस्मरणामध्ये आपल्याला रुची येईल कुठेतरी. मग ती निष्ठा आणि भगवंतांप्रती आसक्ती आणि तो भाव मनामध्ये तयार व्हायला, मग ती खूप पुढची स्टेज आहे. अनेक जन्म घ्यायला लागतील हो, एक जन्म नाही पुरेसा त्याच्यासाठी, पण निदान सुरुवात तर झालीये. निदान कुठेतरी आपण सौभाग्य मानावं की आपल्याला या सगळ्या साधू संघामुळे कुठेतरी त्या आध्यात्मिक वाटचालीला सुरुवात मिळाली. आणि ती पुढे नेण्याचं, म्हणून भगवंत म्हणतायत, हो नक्की ते भगवंत जे काही तुमचं आहे भक्तीचं निश्चितच रक्षण केलं जाईल. फक्त आपल्याला त्या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला उन्नत करायचं आहे. आणि म्हणून विशिष्ट गुणांद्वारे संचालित विशिष्ट प्रकारच्या शरीरामध्ये तो स्थित असल्यामुळे हे कर्म करायला भाग पडतं, ज्याचा आपण आधी पण उल्लेख केला. आणि म्हणूनच मग ज्याला याचं यथार्थ कुणाला ज्ञान होतं, तर ज्याप्रमाणे अर्जुनाबद्दल सांगितलंय आपण की अर्जुन भगवंतांना शरणागत म्हणजे पूर्णपणे शरण गेलेला आहे. आणि म्हणूनच मग तो त्या गोष्टींना यथार्थपणे जाणू शकतोय की तू शरीर नाही आत्मा आहे हे भगवंत सांगतायत, तेव्हा त्याला कळतंय. आणि म्हणूनच मग तू तुझ्या समोर जे आहेत ते तू अधर्मी आहेत, त्यांचा नाश मी केव्हाच केलाय, तुला फक्त एक निमित्त बनायचंय. निमित्त मात्र सव्यसाची, तू फक्त त्यांचं निमित्त मात्र बनून वध कर. हे सगळं जाणायला त्या उत्तम गुरुचीच गरज होती हो अर्जुनाला. आणि मगच त्याला त्या गोष्टींचं यथार्थ ज्ञान मिळालं. आणि मग त्याच्यावरील ज्या भौतिकतेचा जो प्रभाव होता तो हळूहळू कमी झालाय, तो कुठेतरी त्याच्यातनं निवृत्त होत गेला. आणि ते करण्यासाठी त्या गुरूंचं ज्ञान मिळणं, आणि हे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्याला सांगितलं. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंत सुद्धा स्वतः सांदीपनी ऋषींच्या आश्रमातून ज्ञान घेऊन भगवंतांनी हे स्वतःच्या उदाहरणाद्वारे दाखवलं. परिप्रश्नेन सेवा, की आपण तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या आध्यात्मिक गुरुकडून त्या ज्ञानानेच मिळू शकतं. हरे कृष्ण. श्लोक 20. हरे कृष्ण. श्लोक 20. गुणानेतानतीतत्य त्रिंदेहि देह समुद्भवान जन्म मृत्यू जरा दुःखै विमुक्तो मृतमश्नुते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. तात्पर्य: मनुष्य वर्तमान शरीरात असूनही कृष्ण भावना भावित होऊन दिव्य स्वरूपामध्ये कसा स्थित होऊ शकतो याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. देही या संस्कृत शब्दाचा देहधारी असा अर्थ होतो. मनुष्य जरी भौतिक देहामध्ये बद्ध असला तरी आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करून तो प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त होऊ शकतो. वर्तमान देहात असूनही तो आध्यात्मिक जीवनाच्या सुखाचा अनुभव घेऊ शकतो, कारण या देहाचा त्याग केल्यानंतर
निश्चितच तो आध्यात्मिक जगताला प्राप्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कृष्ण भावनामय भक्ती सेवा म्हणजे भौतिक बंधनातून मुक्त होण्याचे लक्षण आहे आणि याचे स्पष्टीकरण 18व्या अध्यायात करण्यात येईल. प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त झालेला मनुष्यच भक्तिमय सेवेमध्ये प्रवेश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जेव्हा आपण या शरीर रूपी मग कसा मनुष्य स्वतःला कुठेतरी बुद्धिगत देही, आणि म्हणूनच देही म्हणजे देहधारी, या कुठेतरी देहधारी भावनेमध्ये की मनुष्य जरी या भौतिक देहामध्ये बद्ध असला तरी तो आध्यात्मिक ज्ञानाद्वारे, हे आध्यात्मिक ज्ञान, अध्य आत्मा म्हणजे आध्यात्मिक, जसं आपण म्हटलं की आत्म्याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे आणि आत्मा हा मूळ शुद्ध आहे. हो, तो या भौतिकतेशी कुठेतरी निगडीत होऊन त्या कंटॅमिनेशन झाले हे आपण जाणतोय. मग त्याला शुद्ध करायचंय. चेतो दर्पण मार्जनम म्हणतायत चैतन्य महाप्रभू, की त्या आरशावरची धूळ बसलेली आहे ती स्वच्छ केली पाहिजे. हो, त्या मनाला शुद्ध केलं पाहिजे, त्या आत्म्याला शुद्ध केलं पाहिजे. कसं करायचंय शुद्ध? अध्यात्माने करायचंय शुद्ध. आणि मग या आध्यात्मिक ज्ञानाने जरी तो या मनुष्यधारी देहामध्ये असला तरी जेव्हा तो ते आध्यात्मिक ज्ञान घेतोय तरीही तो या प्रपंचामध्ये ते सुख अनुभवू शकतो. कारण मग हा देहाचा त्याग केल्यानंतर, की जसं आपण म्हटलं देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस तत्र न मुन्यती, की ज्ञानी मनुष्य हे जाणतोय तो याच्यानी कुठेही गडबडत नाही, की शरीर एक, आत्मा हा प्रवास करतोय, जो त्याचा प्रवास अगदी लहानपणापासून ते वृद्धापर्यंत त्याचा प्रवास हा चालू आहे, सतत चालू आहे. आणि ते शरीर जीर्ण झाल्यानंतर त्याला हे शरीर टाकून दुसरं शरीर धारण करायचंय, या गोष्टीनी तो व्यक्ती कुठेही डळमळत नाही. आणि तीच व्यक्ती हे जाणू शकते की ज्या या गोष्टीचा अनुभव, या गोष्टीला की देहधारी भावनेशी जरी निगडीत असला तरी हे ज्ञान मिळाले की आत्म्याचा अविरत प्रवास चालू आहे. मग आपण म्हणतो की मूल 1 महिन्याचं झालं, 2 महिन्याचं झालं, 6 महिन्याचं झालं, वर्षाचं झालं, चालायला लागलं, पण वर्षाचं मुलाचं पुन्हा 6 महिन्यामधल्या गोष्टीत रूपांतर होऊ शकतं का हो म्हटलं तर? कारण नाही, तो आत्मा हा एकच आहे. शरीर पुढे पुढे जात चाललंय. हो, तो आत्मा अविरत आहे. तो आत्मा पुढे पुढे जात चाललेला आहे. आणि अगदी वृद्ध झाले तरी तो आत्मा वृद्ध होत नाहीये. आत्मा कुठेही, आत्मा हा अविनाशी आहे, शरीर नश्वर आहे तुमचं. आणि म्हणून हे जेव्हा ज्ञान मिळेल तेव्हा शरीराचा देह त्याग केला तरी तो आध्यात्मिक जगताची प्राप्ती करतो. कारण त्याने हे त्या देहधारी भावनेमध्ये जाणलेलं असतं, त्याचं ज्ञान त्याला मिळालेलं असतं. कारण तो स्वतःला भक्तिमय जीवनामध्ये कुठेतरी प्रगल्भ करत असतो, कुठेतरी त्या मार्गावरती तो मार्गस्थ करत असतो. आणि तीच अवस्था त्याला त्या भौतिकतेमधून दूर करत असते. जसं आपण म्हटलं या अष्टांग योगामध्ये आपण बघतो की मग यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी हे कठीण आहे या आजकालच्या काळामध्ये. परंतु ती व्यक्ती काय करते मग हळूहळू, जसं म्हटलंय की मग तो प्रत्याहार म्हणजे ती भौतिकतेपासून, की जे काही आहे त्या भौतिकतेपासून त्याला दूर न्यायचंय. आणि म्हणून मग फक्त भक्तीचा तो लिफ्टचा मार्ग जो सांगितला माताजींनी मला, की मग त्याच्यासाठी तो ज्ञान योग, अष्टांग योग या कुठल्याचीच गरज पडत नाही. कारण त्या टप्प्याटप्प्याने नेणाऱ्या पायऱ्या आहेत. पण भक्ती योगाचा लिफ्टचा मार्ग आहे हो आपला. आणि म्हणूनच भगवंतांप्रती भक्ती, भगवंतांची सेवा, नामस्मरण यातूनच आपल्याला या भक्तीच्या मार्गावरती मार्गस्थ आणि कुठेतरी ती ऍडव्हान्स व्हायचंय, प्रगती करायची. आणि तरच मग मनुष्य या गुणांच्या प्रभावापासून मुक्त होऊ शकतो आणि तो भक्तीमध्ये पूर्णपणे स्वतःला विलीन करू शकतो. हरे कृष्ण माताजी. श्लोक 21 हरे सगळ्यांना हरे कृष्ण. चालणार आहे का? आपण थोडा वेळ अजून घेऊया 4:30 पर्यंत. हो चालेल ना. चालेल वेळेचं चालेल. काही हो आहे का? चालेल. चालेल चालेल. चालेल सगळ्यांना. ठीक आहे, मग आपण पुढे हो जाऊया. हो मला वाटतं 27 श्लोक आहे ती अध्यास. बघू आपण कसं पूर्ण होतंय. पूर्ण झाला तर आपण आज पूर्ण करू शकतो. ठीक आहे हरे माताजी. हो चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक 21. अर्जुन उवाच कैर्लिङ्गै स्त्रीन्गुणानेता नतीतो भवति प्रभो किमाचार कथं चैत्रान् स्त्रीगुणानतिवर्तते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? तात्पर्य: या श्लोकामध्ये अर्जुनाने विचारलेले प्रश्न योग्यच आहेत. त्रिगुणांना पूर्वीच पार केलेल्या मनुष्याची लक्षणे अर्जुन जाणू इच्छितो. प्रथम तो अशा दिव्य पुरुषाची लक्षणे विचारित आहे. असा मनुष्य त्रिगुणांच्या प्रभावाच्याही पलीकडे गेलेला आहे हे कोणालाही कसे समजू शकेल? अर्जुनाचा दुसरा प्रश्न आहे, त्रिगुणातीत मनुष्य कसा राहतो आणि त्याचे कर्म कोणते असते? तो स्वेच्छाचारी असतो की नियमाचारी असतो? त्यानंतर तो ज्या माध्यमाने दिव्य स्वभावाची प्राप्ती करतो त्या माध्यमाविषयी अर्जुन विचारतो. हे फार महत्वपूर्ण आहे. मनुष्य ज्या प्रत्यक्ष साधनांद्वारे व माध्यमांद्वारे सदैव दिव्यत्वामध्ये स्थित राहू पाहतो त्या साधनांविषयी त्याला ज्ञान होत नाही तोपर्यंत ती लक्षणे अभिव्यक्त होण्याची शक्यताच नसते. म्हणून अर्जुनाने विचारलेले हे सर्व प्रश्न अत्यंत महत्वपूर्ण आहेत आणि भगवंत त्या प्रश्नांची उत्तरे देत आहेत. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडतात आणि आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचतंय. अर्जुनाचा दुसरा तिसरा काय उद्देश हो? आपला तो सामान्य माणसाचं प्रतिनिधित्वच करतोय आणि म्हणूनच ते ज्ञान आपल्यापर्यंत येतंय हो. अर्जुनाने दुसऱ्याही अध्यायात विचारलं, जेव्हा भगवंतांनी सांगितलं कामात क्रोधो विजयते, आणि कामापासून क्रोध आणि क्रोधापासून मग मत्सर, बुद्धीचा नाश आणि मनाचा अधःपतन हे सगळं होत जातं. परंतु मग जेव्हा भगवंतांनी सांगितलं की ज्या कासवाप्रमाणे जो आपले इंद्रिय आत ओढून घेतो, कुठेतरी फक्त सुगावा लागतोय, बाहेर कुठेतरी अवस्था व्यवस्थित नाहीये आणि तिथे कुठेतरी आपण म्हणतो ना त्या गुणांचा प्रभाव तर आहे, पण इथे योग्य प्रकारे कुठेतरी आपण त्या आसक्तीला बळी पडणार आहोत, तेव्हा त्या इंद्रियांना ओढलं जातं. जसं त्या कासवाला कुठलीही थोडीशी काकू लागली, कुठे थोडस त्याला सुगावा लागला की लगेच तो त्याचे इंद्रिय आत ओढून जसं काय तो त्या दगडाप्रमाणे होतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे, म्हणून तेव्हा सुद्धा अर्जुनाने विचारलं की स्थिता धीर मुनी, मग तो चालतो कसा, बोलतो कसा, वागतो कसा आणि तो बसतो कसा, या सगळ्या विषयी मला तुम्ही सांगा. हे सगळं जाणणं किती महत्वाचं आहे. कारण हे याचं जर ज्ञान घेतलं नाही तर कसं पोहोचणार आहे हो आपण त्या गुणांच्या पलीकडे? त्या गुणांच्या पलीकडे जायचंय, गुणातीत व्हायचंय. सत्वगुणात आहोत, निष्काम कर्म करतोय, पण त्याच्याही पलीकडे जाणं म्हणजे काय आहे? मग ती व्यक्ती पलीकडे गेली आहे कसं जाणायचंय? तो स्वतः स्वेच्छेने करतोय हे, का तो स्वेच्छाचारी आहे, का मग नियमाचारी आहे, की तो हे नियम घालून दिलेत म्हणून करतोय, का स्वतःच्या इच्छेने त्या गोष्टी करतो आहे? आणि मग त्या साधनांद्वारे सदैव दिव्यत्वामध्ये स्थित राहू शकतो, या साधनांविषयी तो जाणलं पाहिजे. आणि म्हणून कशा प्रकारे, मग आता जे आपण जाणलं ते सत्व, रज आणि तम, या 3 गुणांना तर आपण जाणलंय. पण मग आता भगवंत जे सांगतायत की त्याच्याही पलीकडे जेव्हा कृष्ण भावना भावित ही गोष्ट वाढवायची, आपल्याला वृद्धिंगत करायची, तेव्हा निश्चितच त्या वसुदेव अवस्थेपर्यंत जाण्यासाठी, मग त्या शुद्ध सात्विकतेमध्ये जाण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला स्वतःला अजून वृद्धिंगत करायचंय, त्यासाठी त्या व्यक्तीचे गुण जाणणं आवश्यक आहे. आणि त्याच उत्तर आता भगवंत देत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 4 श्लोक वाचू? हा वाचा माताजी, एकदम वाचा. सगळे एकमेकाशी रिलेटेड आहेत ते. हा, ओके. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच प्रकाशंच प्रवृत्तिंच मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति उदासीन वदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणावर्तन्त इत्येवं योऽवतिष्ठति नेङ्गते समदुःखः सुखस्वस्थः समलोष्टाश्मकाञ्चनः तुल्यप्रिया प्रियो धीरस्तुल्यनिन्दात्मसंस्तुतिः मानापमानयो तुल्यमित्रारिपक्षयो सर्वारंभ परित्यागी गुणातीत स उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही,
किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन तथा दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याविषयी समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती तथा निंदा, मान तथा अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत असे म्हटले जाते. तात्पर्य. माताजी, मनुष्याला या देहाची आवश्यकता नाही तिथपासून इथे हा, आहे बघा, सापडलं. पहिले आहे. हो हो, Yes. सापडलं. मनुष्याला या देहाची आवश्यकता नाही, तसेच त्याने देहाच्या आदेशांचे पालन करण्याचीही आवश्यकता नाही. शरीरामधील प्राकृतिक गुण कार्य करतीलच, परंतु आत्मा अशा क्रियांपासून अलिप्तच असतो. तो अलिप्त कसा होतो? तो देहाचा उपभोग घ्यायची इच्छा करीत नाही किंवा देहाच्या बाहेरही जाण्याची इच्छा करीत नाही. याप्रमाणे दिव्यावस्थेमध्ये स्थित झाल्यामुळे भक्त आपोआपच मुक्त होतो. त्याने प्राकृतिक गुणांच्या प्रभावापासून मुक्त होण्यासाठी पृथक प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. पुढील प्रश्न दिव्यावस्थेमध्ये स्थित असलेल्या व्यक्तीच्या व्यवहाराशी संबंधित आहे. भौतिक गोष्टीत आसक्ती असलेल्या मनुष्यावर शरीरास प्राप्त होणाऱ्या तथाकथित मान आणि अपमानांचा परिणाम होतो. तथापि दिव्यावस्थेमध्ये स्थित असलेल्या मनुष्यावर अशा तथाकथित मानापमानाचा परिणाम होत नाही. तो आपले कृष्ण भावनामय कर्म करतो आणि इतर कोणीही आपल्याला मान देतो किंवा आपला अपमान करतो याविषयी तो विचारही करीत नाही. आपल्या कृष्ण भावना भावित कर्मास अनुकूल गोष्टींचा तो स्वीकार करतो. अन्यथा त्याला कोणत्याही वस्तूची, मग ते सोने असो अथवा दगड, आवश्यकता नसते. कृष्ण भावना भावित कर्म करण्यास सहाय्य असणाऱ्या मनुष्याला तो आपला प्रिय मित्र समजतो आणि तो आपल्या तथाकथित शत्रूचा द्वेष करीत नाही. तो सर्वत्र समभावाने पाहतो आणि सर्व काही एका स्तरावर असल्याचे पाहतो, कारण आपल्याला या भौतिक जीवनाशी मुळीच कर्तव्य नाही हे तो पूर्णपणे जाणतो. क्षणिक उलथापालथ आणि उत्पातांचे स्वरूप जाणत असल्याने सामाजिक आणि राजकीय विषयांचा त्याच्यावर परिणाम होत नाही. तो स्वतःच्या स्वार्थासाठी कोणतेही कर्म करीत नाही. तो श्रीकृष्णाप्रित्यर्थ काहीही करू शकतो, पण आचरणामुळे मनुष्य वास्तविकपणे दिव्यावस्थेमध्ये स्थित होतो. हरे कृष्ण. आणि म्हणून जे आपण आता जाणण्याचा प्रयत्न केला की ज्याच्याशी संलग्न हे जे प्रश्न भगवंताला अर्जुनाने विचारलेले आहेत की मग ही व्यक्ती आहे तरी कशी, जी गुणातीत झालेली आहे, कुठल्या लक्षणांवरून ती व्यक्ती जाणता येईल, कधी कधी ती व्यक्ती गुणातीत झाली आहे हे कुठल्या क्षणाला जाणता येईल, आणि कसे त्यांचे गुण असतील, कशी त्यांचे आचरण असेल, कशा त्या व्यक्तींच्या पूर्ण ओव्हरऑल कशी ती व्यक्ती असेल याविषयी अर्जुनाने विचारल्यावर भगवंतांनी त्या सगळ्याचं वर्णन एकदम केलेलं आहे. आणि म्हणूनच एकामागून एक भगवंतांनी त्या सगळ्याची उत्तरं अर्जुनाला दिलेली आहे. आणि म्हणून याचं की देहधारी भावना, मनुष्य हा मी शरीर नाही आत्मा आहे, हे गुह्य ज्ञान जे भगवंतांनी दिलेलं आहे दुसऱ्या अध्यायात, ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण जोपर्यंत तो त्या शारीरिक भावनेशी निगडीत आहे तोपर्यंत त्याला त्या सगळ्या गोष्टींशी कुठेतरी आस्था, आकांक्षा आहे आणि त्या गोष्टींचं वाटणं आहे, ते फिलिंग्स डेव्हलप होत आहेत. पण जिथे कुठेतरी मनुष्याला देहाची आवश्यकता नाही आणि त्याने देहाच्या आदेशांचं पालन करण्याची आवश्यकताच नाही, त्याला त्यापासून अलिप्त व्हायचंय, कारण आत्म्याला प्रभावाखाली नाही जगू द्यायचंय त्या 3 गुणांच्या. आणि त्या त्रिगुणांना तर जाणलेलं आहे, पण या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी की मग त्याच्याही पलीकडे जाण्यासाठी या सगळ्या भावनांच्या पलीकडे जायचंय. मग तिथे कुठेतरी समतोल आणायचाय, सगळ्यामध्ये समतोल आणायचाय, आणि तो समतोल ही व्यक्ती उत्तम प्रकारे करू शकते. तीच दिव्यावस्था म्हटलेली आहे. आणि हे सगळं जाणून
म्हणजे या सगळ्याचं ज्ञान घेऊन मग तो ज्या गोष्टींची पुढे आता आपण उल्लेख केलेला आहे की हे ज्ञान की देहधारी भावनेशी त्याच्या कुठल्याच गोष्टी निगडीत नसतात. माझ्या शरीराला हे हवंय कारण कुठेतरी त्याच्याही पलीकडे त्याने स्वतःला त्या आत्म साक्षात्कारी भावनेमध्ये कुठेतरी त्याला तयार केलेलं असतं आणि ती आत्मसाक्षात्कारी व्यक्तीच त्या दिव्य अवस्थेपर्यंत पोहोचू शकते कारण तो जे काही करत असतो जस्ट टू प्लीज कृष्णा, ती स्वतःसाठी नाही, मी जे काही करतोय सर्वम कृष्णार्पणम. आणि म्हणूनच कृष्णाच्या आनंदासाठी तो हे सगळं करतो आहे. त्याला स्वतःसाठी काहीच करण्याची कुठलीच आवश्यकता पडत नाही कारण त्याला त्या देह भावनेच्या तो पलीकडे गेलेला आहे. आपल्या कृष्ण भावना भावीच कर्मात अनुकूल अनुकूल गोष्टींचा तो स्वीकार करतो. अन्यथा त्याला कुठल्याही वस्तूंचं, मग ते सोनं दगड म्हणजे तो सगळ्याला समान दृष्टीने बघतो. त्याची जी भावना असते त्याचा जो दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोनच पूर्णपणे ट्रान्सफॉर्म झालेला असतो त्या व्यक्तीमधलं. मग आपण बघा आपल्या स्वतःमध्ये मी खूप आपण अजून कुठेतरी खूप बेसिक आहोत म्हणजे अगदी बिगिनर्स आहोत सगळे. म्हणजे ती भावना कुठेतरी आपल्यामध्ये जोपासायला सुरुवात केली आपण, पण ती ती गोष्टही किती किती इफेक्टिव्ह असते बघा. गेल्या 4 वर्षामध्ये जेव्हा आपण आता जोडले गेलो या म्हणजे मी स्वतःला जेव्हा आहे की आपण ते आचरणात किती आणतोय, आपल्यामध्ये बदल किती झालेले आहेत हे परोपरीने जाणवतं. आणि हीच कुठेतरी ती भावना आपल्यामध्ये वृद्धिंगत करत असते त्या गोष्टींना, त्या चांगल्या गोष्टींना. हे खूप महत्वाचं आहे कारण हे जाणणं की ती कृष्ण भावना काय आहे आणि ती कृष्ण भावना कशा प्रकारे जोपासून त्या गोष्टींचा समतोल, मग सुख दुःख की एखादी व्यक्ती अगदी वाईट, आपला वाईट शत्रू असेल आपल्या समोर तरीही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन की काहीतरी कारण असेल हो त्या व्यक्तीला, म्हणजे त्या गोष्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलतो. म्हणजे ही गोष्ट खूप प्रपंचातली झाली. हे तर भगवंतांनी सांगितले गुणातीत व्यक्तीचे गुण सांगितले. म्हणजे मी खूप आता बिगिनर्स, पण ती गोष्ट कुठेतरी त्या गोष्टीची सुरुवात असते आणि म्हणूनच सात्विकता या गोष्टीला पुढे नेऊ शकते. हे गुण का होईना, काय आपण म्हणतो ना, थोडं का होईना निदान तेवढ्या गोष्टी तरी त्या पुढे जाऊ शकतात आणि त्याची वृद्धिंगतता आपल्याला करता येते. आणि म्हणून या गुणातीत व्यक्तीविषयी जेव्हा आपण म्हणतो आहोत आणि जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत त्या व्यक्तीला या मग तो सोन्याचा तुकडा असू दे किंवा दगड असू दे, तो त्याला एकाच अँगलने बघतो. कृष्ण भावना भावित कर्म करण्यास जो त्याला सहाय्य करतो तो त्याला आपला मित्र समजतो आणि तो आपल्या तथाकथित शत्रूचा द्वेष करीत नाही. तो सर्वत्र समभावाने पाहतो, सगळं एकाच स्तरावर. कारण पंडिता हा समदर्शिन हा जेव्हा आपण म्हणतो प्रत्येक जीवामध्ये परमात्मा असल्याचं तो जाणतो. आपल्याला या भौतिक जीवनाशी मुळीच कर्तव्य नाही. क्षणिक उलथापालथ आणि उत्पातांचे स्वरूप जाणीत असल्याने सामाजिक आणि राजकीय विषयांचाही त्याच्यावर कुठलाही गॉसिप असू दे, कुठल्याही पॉलिटिकल बाबी असू दे, ही इज नॉट ॲट ऑल गेटिंग, काय म्हणतात ना, तो मूव्ह होत नाही त्याने. तो अजिबात त्याच्यावर त्याचा परिणाम होत नाही. तो स्वतःच्या स्वार्थासाठी कुठलीच गोष्ट करत नसतो. तो भगवंतांच्या आनंदाप्रित्यर्थ सर्व कृष्णार्पण. आणि म्हणूनच अशा आचरणामुळे मनुष्य वास्तविकपणे दिव्यावस्थेमध्ये स्थित असतो. श्लोक 26 माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक 26. मांच योग्य विचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. तात्पर्य: दिव्यावस्था प्राप्त करण्याचे साधन कोणते या अर्जुनाच्या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे हा श्लोक आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भौतिक जगत प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली कार्य करीत आहे. मनुष्याने प्राकृतिक गुणांच्या क्रियामुळे विचलित होऊ नये. अशा क्रियांमध्ये आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो आपली भावना कृष्ण कर्म करण्यामध्ये संलग्न करू शकतो. कृष्ण कर्म म्हणजेच भक्तियोग किंवा सदैव श्रीकृष्णाप्रित्यर्थ कर्म करणे होय. यामध्ये केवळ श्रीकृष्णांचा समावेश होत नाही तर राम, नारायण इत्यादी विस्तारित रूपांचाही समावेश होतो. श्रीकृष्णांची असंख्य विस्तारित रूपे आहेत.
श्रीकृष्णांच्या कोणत्याही रूपाच्या अथवा विस्तारित रूपाच्या सेवेमध्ये जो संलग्न होतो तो दिव्य अवस्थेत स्थित असल्याचे मानले जाते. श्रीकृष्णांची ही सर्व रूपे पूर्ण सच्चिदानंदमयी आहेत आणि दिव्य आहेत हे मनुष्याने जाणले पाहिजे. भगवंतांची अशी ही रूपे सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असतात आणि त्यांच्याकडे सर्व दिव्य गुण असतात. म्हणून त्रिगुणांच्या पलीकडे जाणे कठीण असले तरी एकनिष्ठेने श्रीकृष्ण किंवा त्यांच्या विस्तारित रूपाच्या सेवेमध्ये संलग्न झालेला मनुष्य सहजगत्या गुणातीत होऊ शकतो. श्रीकृष्णांना शरण जाणारा भक्त तत्काळ प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त होतो. कृष्ण भावना भाविक असणे किंवा भक्तिपरायण असणे म्हणजे श्रीकृष्णांची समानता प्राप्त करणे होय. भगवंत सांगतात की माझे स्वरूप सच्चिदानंद आहे आणि सोने हे सोन्याच्या खाणीचे अंश असते त्याचप्रमाणे जीवही भगवंतांचे अंश आहेत. अशा रीतीने जीव आपल्या आध्यात्मिक स्वरूप स्थितीत गुणात्मक दृष्ट्या सोन्याप्रमाणेच अर्थात श्रीकृष्णांप्रमाणेच असतात. व्यक्तिगत स्वरूपाचे भिन्नत्व हे नित्यच असते, अन्यथा भक्तियोगाचा प्रश्नच उद्भवला नसता. भक्तियोग म्हणजे भगवंत, भक्त आणि त्यांचे परस्परातील प्रेमाचे आदान प्रदान होय. म्हणून भगवंत आणि जीव या दोघांचीही आपापली स्वरूपे आहेत. तसे जर नसते तर भक्तियोगाला काहीच अर्थ राहिला नसता. जर मनुष्य भगवंतांप्रमाणेच समान दिव्य स्तरामध्ये स्थित झाला नाही तर तो भगवंतांची सेवा करू शकत नाही. राजाचा वैयक्तिक सहाय्यक होण्यासाठी आवश्यक पात्रता मिळणे अपरिहार्य आहे आणि ही पात्रता म्हणजे ब्रह्म होणे किंवा सर्व भौतिक विकारातून मुक्त होणे होय. वेदांमध्ये म्हटले आहे ब्रह्मैव सद्ब्रह्माप्येति. मनुष्य ब्रह्म म्हणून परब्रह्माची प्राप्ती करू शकतो. मनुष्य ब्रह्म होऊन परब्रह्माची प्राप्ती करू शकतो. याचा अर्थ आहे की मनुष्याने गुणात्मक दृष्ट्या ब्रह्माशी एकरूप झाले पाहिजे. ब्रह्मप्राप्ती झाल्यावर तो आपले जीवात्मा म्हणून ब्रह्मस्वरूप गमावत नाही. हरे कृष्ण. जसं म्हटलं की दिव्यावस्था, मग आता ज्या व्यक्तीचे गुण जाणलेले आहेत त्या व्यक्तीची ती अवस्था प्राप्त करायची तरी कशी, मग त्यासाठी कुठले मार्ग अवलंबले पाहिजे. ती व्यक्ती तर जाणली की ती व्यक्ती अगदी समानता आणि कशा प्रकारे दिव्य अवस्थेमध्ये असते हे सगळे त्या व्यक्तीची लक्षणं आणि गुण झाले. मग त्या गुणांना जेव्हा आत्मसात करायचंय आणि त्या आत्मसात करण्यासाठी काय साधन आहे, कशा प्रकारे आपण ते करू शकतो, हे अर्जुनाच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी या श्लोकात सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मग आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो आपली भावना की कुठल्याही भौतिकतेमध्ये, पुन्हा ते आलं की भौतिकतेमध्ये आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो कृष्ण भावनेमध्ये सर्व कृष्णार्पण, जे काही आहे मी करतोय ती कृतज्ञता. ममैवांशो जीव लोके जीव भूतः सनातनः. आणि म्हणूनच या परब्रह्माचा अंश आपण ब्रह्म आहोत, या परमात्म्याचा अंश आपण आत्मा आहोत. आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. ज्या 13व्या अध्यायामध्ये आपण बघितलं क्षेत्रज्ञ, क्षेत्र हे शरीर आहे हो, पण क्षेत्रज्ञ दोन आहे, आत्मा आणि परमात्मा. आणि तो परमात्मा फक्त निरीक्षण करतोय सगळं. तो आत्मा सगळ्या आपल्या गोष्टींमध्ये, आपल्या सगळ्या प्रपंचामध्ये अडकलेला आहे, त्याचं लक्षच नाहीये त्या परमात्म्याकडे. आणि म्हणून मग ती दिव्य स्थिती जर प्राप्त करायची असेल तर तो स्वतःला त्या परमात्म्याचा अंश समजून त्या गुणात्मक दृष्ट्या परमात्म्यासारखंच होण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मग तो कृष्णांचे जे काही विस्तार आहेत त्या सगळ्या विस्तार, मग राम नारायण हे त्यांचे अवतार आहेत, या सगळ्या बलराम हा त्यांचा विस्तार आहे, अशा प्रकारे मग जे आपण त्यांचे सगळे विस्तार ऐकतो, त्यांची सगळी जसं गुण लीला आणि रूप या सगळ्यांचे त्यांचे जे अवतार आपण ऐकतो त्या सगळ्या त्याच्यावरती तो पूजा करत असतो, त्यांचं ते नामस्मरण करत असतो आणि त्यांचं चिंतन करत असतो, त्याची भक्ती करत असतो. ती व्यक्ती त्या रूपांची भक्ती करत असते, त्या भगवंतांच्या त्या गुणांची भक्ती करत असते आणि म्हणूनच ती भक्तिमय सेवा. आणि म्हणूनच मग
सच्चित आनंद की जे जे सत्य, जे शाश्वत आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि नेहमीच आनंदी आहे हो, असे भगवंत. आणि असे भगवंत हे भगवान रूप आहे भगवंतांचं, सच्चित आनंद. आणि अशा भगवंतांचे आपण अंश आहोत. मग निश्चितच आपण त्याच स्वरूपाची प्राप्ती करतो. आणि त्या स्वरूपाची प्राप्ती करणं म्हणजेच त्या ब्रह्म स्थितीची प्राप्ती करणं. आणि म्हणूनच ब्रह्मभूत ही जी अवस्था, आपण त्या अवस्थेला आपण पोहोचू शकतो. आणि कशा प्रकारे मग जसं म्हटलंय की राजाचं वैयक्तिक सहाय्यक होण्यासाठी आवश्यक पात्रता व त्या भगवंतांची सेवा करायची हो. भगवंतांची सेवा करायला त्याप्रमाणे ते गुण असणं, भगवंतांसारखेच गुण असणं, जसं म्हटलं अचिंत्य भेदाभेद. कारण ते द्वैत आहोत आपण, आपली आपली आयडेंटिटी वेगळी आहे, निश्चितच वेगळी आहे आपली आयडेंटिटी, पण आपण ती आयडेंटिटी वेगळीच ठेवतो. आणि तसंच म्हटलेलं आहे की कुठेही तो जीवात्मा आपली आयडेंटिटी गमावत नाही. तो ब्रह्म अवस्था, मग तो ब्रह्म आहे, ती अवस्थेपर्यंत पोहोचतो, कारण तो त्या परब्रह्माचाच अंश आहे. आणि म्हणून तो गुणात्मक दृष्ट्या त्याच स्थितीवर जाऊन पोहोचतो. ती दिव्यावस्था जी असते, जी गुणातीत करते त्याला, ती ब्रह्मावस्था आहे. आणि त्या स्थितीमध्ये तो जाऊन पोहोचतो. आणि तिथे कुठेतरी ती सगळी अवस्था असते हो, जिथे ग्रॅटिट्यूड आहे, कृष्णासाठी सगळं करतोय, जे काही करायचंय कर्म ते भगवंतांप्रती करायचं, हीच ती भावना असते. आणि म्हणून ब्रह्मस्वरूप म्हणून कुठलंही गमावत नाही. ती ब्रह्मप्राप्ती जरी झाली तरी कुठल्याही प्रकारची स्वतःची आयडेंटिटी त्यांनी गमावलेली नसते. कारण पुन्हा आपण तो अद्वैतवाद म्हणजे मायावादी आहेत, निराकारवादी आहेत, त्यांनी कुठेतरी ते एकत्व म्हणून इथे म्हटले की जर भगवान आणि आपण वेगळे नसतो मग भक्ती आली कुठून हो? मग भक्ती करणार कोणाची आपण? मग तसं जर आदान प्रदान झालं नसतं भक्त भगवंतांमध्ये, मग भक्ती कुठून आली असती? आणि म्हणूनच ती जी आयडेंटिटी वेगळी आहे, हा जो द्वैतवाद आहे, हेच सांगतो की अचिंत्य भेदाभेद हे जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं समीकरण, हा जो कन्सेप्ट आहे, हा महत्वाचा आहे की त्या गुणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखं होण्यासाठी ही धडपड केली पाहिजे. आणि म्हणून या भक्ती योगाला मग नाही तर काही अर्थ राहिला नसता, जिथे भक्त आणि भगवंतांमध्ये काही आदान प्रदानच झालं नसतं. जर आपण ती इटर्नल पोझिशन आपली जाणली नसती तर आपण सेवा कुणाची करणार आहे हो? आपणच स्वतःला भगवान मानायला लागलं तर ते काय झालं? मग तो विचारच कसा झाला? मग तो खूप निराळ्या पद्धतीचा आहे. तिथे आपल्याला अगदी योग्य प्रकारे सांगितलेलं आहे की भक्त आणि भगवंतांमधला तो जो प्रेमाचा आदान प्रदान, कारण मग भगवंतांना काय हवंय हो? पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. भावाग्रही जनार्दन आहे तो भगवंत. भगवंतांना फक्त भगवंत भुकेले भावाचे आहेत. प्रेम आणि भाव हा भगवंतांना हवाय हो. आणि तो फक्त भक्तच देऊ शकतो. आणि हा भक्त भगवंतांसाठी विशेष आहे हो. आणि ती आदान प्रदान, जे भक्तीचं आदान प्रदान, जे प्रेमाचं आदान प्रदान आहे, फक्त भक्त भगवंतांमध्येच होऊ शकतं. आणि म्हणून मग त्या अवस्थेला प्राप्त करायचंय, म्हणूनच त्या प्रकारे गुणातीत जायचं. हरे कृष्ण. श्लोक हरे हरे कृष्ण. श्लोक 27. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. मी विचारू इच्छिते, आपण आता शेवटच्या श्लोकावर आहोत, पण सगळ्यांना आतापर्यंत म्हणजे मी अगदी माझ्या त्या फ्लो मध्ये होते, त्यामुळे मी मध्ये काही विचारलं नाही, क्षमस्व. पण सगळ्यांना व्यवस्थितपणे समजू शकतंय का? आणि काही कुणाला अडचणी असतील, कारण आपण नंतर पुढे घेतोच आहोत प्रश्न वगैरे, पण आतापर्यंतच सगळ्यांना व्यवस्थितपणे समजू शकले आहे का? हो हो, छान समजलं, समजलं खूप छान समजलं. ठीक ठीक ठीक. आपण शेवटचा श्लोक घेऊया आणि मग काही चर्चा असेल तर ती आपण करूया. ठीक आहे. हो चालेल. हरे हरे कृष्ण. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, शाश्वत आणि अव्ययी निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. माताजी तात्पर्य वाचायचं पूर्ण? तात्पर्य पूर्ण नका वाचू, मी सांगते तुम्हाला, सुरुवात करा, कुठे थांबायचं मी सांगते. हो चालेल. ब्रह्माचे स्वरूप अमृत, अव्ययी, शाश्वत आणि सुखमय आहे. दिव्य साक्षात्काराचा प्रारंभ ब्रह्मापासूनच होतो. दिव्य साक्षात्काराचा मध्यभाग अर्थात दुसरी पायरी म्हणजे परमात्मा आहे. आणि पुरुषोत्तम भगवान म्हणजे अंतिम पायरी आहे. म्हणून परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्म हे दोन्ही परम पुरुषावर आश्रित आहेत. 7व्या अध्यायात वर्णन करण्यात आले आहे की भौतिक प्रकृती ही भगवंतांच्या अपरा शक्तीची अभिव्यक्ती आहे. भगवंत
कनिष्ठ अपरा प्रकृतीमध्ये परा प्रकृतीच्या अंशांना गर्भस्थ करतात आणि याप्रमाणे अपरा प्रकृतीशी परा प्रकृतीचा संपर्क येतो. भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध झालेला जीव जेव्हा आध्यात्मिक ज्ञानाच्या अनुशीलनास प्रारंभ करतो तेव्हा तो भौतिक बद्धावस्थेपासून क्रमशः परमेश्वराच्या ब्रह्मरूप स्तरापर्यंत उन्नत होतो. जीवनातील या मग तुम्ही हा हा वाचू शकता पॅरेग्राफ. स्वभावतः जीव हा ब्रह्मस्वरूप असला. स्वभावतः जीव ब्रह्मस्वरूप असला तरी त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते आणि यास्तव त्याचे पतन होते. जीव आपल्या स्वरूप स्थितीमध्ये त्रिगुणातीत असतो, परंतु भौतिक प्रकृतीच्या संघाने तो त्रिगुणांमध्ये बद्ध होतो. या त्रिगुणांच्या संघामुळे त्याच्यामध्ये प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा ही राहतेच. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाल्यामुळे तो तत्काळ दिव्यावस्थेत स्थित होतो आणि प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची त्याची अवैध इच्छा नष्ट होते. म्हणून साधकाने श्रवण, कीर्तन, स्मरण आदीपासून प्रारंभ होणाऱ्या भक्ती योगाचा भक्तांच्या संघामध्ये अभ्यास केला पाहिजे. हळूहळू अशा सत्संगामध्ये आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने मनुष्याची प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा नाहीशी होते आणि तो दृढपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये स्थिर होतो. या विधींचे विस्तारित वर्णन या अध्यायाच्या 22व्या श्लोकापासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत करण्यात आले आहे. भगवत भक्ती अत्यंत सुलभ आहे. मनुष्याने सदैव भगवत सेवेमध्ये युक्त राहावे, भगवत प्रसाद ग्रहण करावा, भगवंतांच्या चरण कमलांना अर्पिलेल्या फुलांचा सुगंध घ्यावा, भगवंतांच्या लीलास्थळांना भेट द्यावी आणि त्यांच्या विविध लीलांविषयी अध्ययन करावे. भगवंत आणि त्यांच्या भक्तांमधील प्रेमाच्या आदानप्रदानाविषयी श्रवण करावे. सदैव हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करावा आणि भगवंत तथा त्यांच्या भक्तांचा आविर्भाव अथवा तिरोभाव दिनी उपवास करावा. अशा विधींचे पालन केल्याने मनुष्य सर्व भौतिक कर्मामधून पूर्णपणे अनासक्त होतो. जो या प्रकारे ब्रह्मज्योतीच्या स्तरावर स्थित होतो तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या समान असतो. अशा रीतीने भगवद्गीतेचे गुणत्रय विभाग योग 14व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. खूप सुंदर. आणि म्हणून भगवंतांनी किती सुंदर पद्धतीने हे सांगितलेलं आहे बघा, की प्रभुपादांनी त्याचं खूप सुलभ रीतीने आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे ज्ञान. आणि म्हणून हा जो ब्रह्मस्वरूप जीव आहे याला कुठेतरी बघा की, कारण जरी हा ब्रह्मस्वरूप जीव असला तरी पण याला कुठेतरी अहंभाव जेव्हा असतो, कारण मग कुठेतरी मी डुअर आहे, मी क्रिया, मी हे करतो आहे, ही जी मी जी भावना असते त्या भावनेमुळे त्याचं पतन होत असतं. कारण कुठेतरी जसं म्हटलं, पुन्हा पुन्हा तेच सांगायचंय की जसं 7व्या अध्यायामध्ये सांगितलंय, परा आणि अपराशक्ती, तटस्थ शक्तीवर आहोत पण आपण पराशक्तीचाच भाग आहोत. आणि या पराशक्तीच्या अंशाला भगवंतांनी भौतिकतेमध्ये गर्भस्थ केलेलं आहे. त्या जीवाला भगवंतांनी निर्मित केलेलं आहे त्या भौतिकतेमध्ये. कारण का? कारण त्याच्या इच्छेनुसार. आणि मग त्या जीवाची निर्मिती झालेली आहे आणि कुठेतरी तो जो अंश आहे तो परा प्रकृतीचाच अंश आहे. ते जे आध्यात्मिकच स्वरूप आहे त्याचं. आणि म्हणून तर हे ज्ञान दिलंय हो भगवंतांनी आपल्याला. जर आपलं तितकी स्टेजच नसती, आपण जर तितक्या स्थितीमध्ये नसतो तर आपण भगवद्गीता जाणूच शकलो नसतो, हे ज्ञानच जाणू शकलो नसतो. पण हे आपली ही मूळ स्थिती आहे. पण ही सगळी स्थिती त्रिगुणातीत असते, परंतु ती जेव्हा त्रिगुणामध्ये येते तेव्हा ती बद्ध होते. तो मूळ जीव त्रिगुणातीतच असतो, पण तो फक्त त्या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात आला की तो बद्ध होतो. त्या सगळ्या गुणांच्या प्रभावामुळे मग सगळे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे सगळे षड्रिपू येतात. मला राग येतोय, मला हे करायचंय, मी माझ्यामुळे ही बिल्डिंग बांधली, माझ्यामुळे हे इथे असं झालेलं आहे, माझ्यामुळे त्याला अशी नोकरी मिळाली, माझ्यामुळे हे झालं, माझ्यामुळे ते झालं. कारण मग कुठेतरी कर्ता मी आहे आणि तो कुठेतरी अहम भावनेने
ग्रासला जातोय. आणि म्हणून मग ती कुठेतरी जी अहंभाव, सगळा जो कुठेतरी मोह प्रमाद जो आहे, तो कुठेतरी प्रमाद म्हणता नाही येणार त्याला, पण मोह, तो जो कुठेतरी स्वामित्व गाजवण्याचा मोह आणि ती ती जी इच्छा आहे त्याच्यामध्ये असल्यामुळे तो तिथे कुठेतरी बद्ध होतो. पण हीच गोष्ट जर वळवली, कुठे वळवली, कृष्ण भावनेकडे वळवली, आध्यात्मिक ज्ञानाकडे वळवली, त्याला मूळ स्थितीमध्ये नेण्यासाठी, मूळ स्वरूप स्थितीमध्ये, मूळ गुणातीत त्रिगुणातीत जाण्यासाठी त्याला आपण तसं वागवलं पाहिजे. त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न दिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याची आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. तरच त्या अनर्थापासून तो निवृत्त होऊ शकतो, तरच त्या सगळ्या षड्रिपापासून तो वेगळा होऊ शकतो. आणि त्यासाठी सुंदर मार्ग सुद्धा दिलेले आहेत हो. श्रवणम कीर्तनम वंदनम से अर्चनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. आणि ह्या सगळ्या नवविध मी कुठेतरी मिस केलं असेल काही. श्रवणम आहे, कीर्तनम आहे, वंदनम आहे, अर्चनम आहे, त्याच्यानंतर पाद्य सेवनम आहे, साख्यम आहे, दास्यम आहे, आत्मनिवेदनम आहे, वंदनम आहे. अशा प्रकारे आपण या सगळ्यांनी, जे अमरीश महाराजांचं उदाहरण दिलं जातं की प्रत्येक अवयव हा ह्या भगवंतांच्या सेवेमध्ये आहे हो. जेव्हा आपण प्रत्येक, मग श्रवणम कीर्तनम मध्ये आपण म्हणतो की जिथे गोस्वामी आपले सूत गोस्वामी सांगतायत आणि मग इतर सगळे ते ऐकता आहेत, ब्राह्मण आपले सगळे 88,000 इथे जे ऋषी मुनी तिथे आहेत. त्यानंतर परीक्षित महाराजांना शुकदेव गोस्वामी सांगतायत, मग परीक्षित महाराज हे कुठेतरी श्रवणम करतायत आणि कीर्तनम शुकदेव गोस्वामी करतायत. अशा प्रकारे प्रत्येकाचं उदाहरण दिलं जातं. परंतु या सगळ्याच्या पलीकडे, आणि मग त्यानुसारच मग पृथू महाराज आहेत, मग प्रत्यक्ष लक्ष्मी देवी आहे जी पादसेवनम करते, साख्यम म्हणताना अर्जुन म्हणतोय आपण, दास्यम हनुमानाचं उदाहरण दिलं जात आहे, आत्मनिवेदनम करताना आपण त्या ज्याला वामन देवानी ज्या बळीराजाचं उदाहरण दिलं जातं, त्या बळीराजाने आपलं डोकं पुढे केलेलं आहे की तिसरं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा, की तयार आहे. मग आपल्या स्वतःला देण्यासाठी सुद्धा तयारी आहे. मग तिथे कुठेतरी दुर्वास मुनींच्या इच्छेविरुद्ध की त्यांनी सांगतायत, किंवा सॉरी दुर्वास मुनी नाही, शुक्राचार्य त्यांना सांगतायत ना, का सॉरी अमरीश महाराजांचे शुक्राचार्य माझ्या, की ते नाही दुर्वास मुनींचंच आहे मला वाटतं तेव्हा, की त्यांचं हे काय म्हणतात ना, त्यांचा सल्ला मोडून ते त्याप्रमाणे त्याला कुठेतरी काकू येते की वामन अवतार हे साधे सुधे नाही येत हो, हे विष्णूच आहे, ते प्रत्यक्ष भगवान आहेत, नारायण आहेत. परंतु तरीही ते ऐकत नाहीत आणि त्याप्रमाणे बळीराजा, कारण तिथे कुठेतरी दानाचं महत्व, एकदा शब्द दिलेला आहे तो शब्द मी खाली घेणार नाही, परत घेणार नाही. आणि म्हणूनच स्वतःला पूर्ण, आणि मग त्या भगवंतांनी सुद्धा त्या बळीराजावर प्रसन्न झालेत हो. आणि मग ज्याला सुतलामध्ये प्रत्यक्ष भगवंत तिथे द्वारपालाचं काम करतायत की तुला तिथे राज्य करण्याचं मी देतोय, आणि मग पूर्ण त्याला तिथे राज्य करायला लागतं. तर अशा प्रकारे भगवंत प्रसन्न होत आहे, भक्तावर भगवंत प्रसन्न आहे. आणि म्हणून मग अशा प्रकारे की कशा या व्यक्तीने काय करावं, कशा प्रकारे स्वतःला या भगवत सेवेमध्ये आणावं, तर भगवत प्रसाद ग्रहण करावा, अखंड नामस्मरण, हरे कृष्ण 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 हरे, हरे राम राम राम. अशा प्रकारे या नामस्मरणाने भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन करावं पूर्णपणे, आणि या सगळ्या विधींचं पालन करावं, जे हे आपण ज्या सगळ्या गोस्वामींना आणि जे सगळे या गुरु परंपरेतील जे अत्युच्च स्थानावरील सगळे गुरु आहेत, त्यांच्या तिरोभाव जो असतो आणि त्यांच्या जन्मदिवशी, या सगळ्या त्यांच्या दिवशी आपण निश्चितच उपवास करावा. म्हणजे आविर्भाव आणि तिरोभाव, की ज्या दिवशी ते जन्मलेले आहेत आणि त्या दिवशी ते डिसॅपिअरन्स म्हणजे त्याप्रमाणे त्यांच्या तिरोभाव दिनी सुद्धा तुम्ही उपवास करावा. आणि निश्चितच ही कुठेतरी त्यांना एक भावनेने, एक त्याप्रमाणे आपण अर्पण केलेली असते ती भावना त्यांच्यासाठी. आणि तसं आपण जसं भगवंतांची सेवा अर्पण करतो, तसे हे भगवंतांचे सगळे भक्त आहेत आणि त्या भक्त हे भगवंतांना निश्चितच प्रिय. म्हणूनच जे प्रभुपादांनी सांगितलंय किंवा वैष्णव आचार तेच सांगतो की भगवंतांप्रती गुरु हे सगळे गुरु भावनेमध्ये आहे आणि हे सगळे गुरुंच्या स्थानी आहेत आपल्याला. आणि म्हणूनच त्या प्रकारे आपण ते आचरण केलं पाहिजे आणि सगळं
ते अवलंबिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ते सगळे नियम पाळले पाहिजेत, वैष्णव आचार पाळले पाहिजेत. या सगळ्यांनी आपण आपल्यामध्ये ती गोष्ट कुठेतरी आत्मसात करत असतो आणि स्वतःला आपण त्याप्रमाणे स्थित करण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्या विधींचं जर आपण यथेच्छ पालन केलं, या सगळ्या विधींचं यथेच्छ पालन करून आपण या भौतिक कर्मातून निश्चितच कुठेतरी मुक्तीच्या मार्गाला लागू शकतो, की पुन्हा मग हा जन्म सोडल्यानंतर पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो ब्रह्मज्योतीच्या स्तरावर स्थित होतो तो भगवंतांप्रती जो गुणात्मक दृष्ट्या भगवंतां समानच असतो. आणि मग तो तंतोतंत, कारण हे गुणातीत जे आहेत ते भगवंतां समान आहेत आणि मग त्या गुणातीत गेल्यावर तो त्याचं ती अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. इथे आपण आपला अध्याय समाप्त करतो आहोत. कुणालाही काही प्रश्न असतील निश्चित विचारावे. मला एक प्रश्न विचारायचा आहे. हा बोला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणांचे 3 लोकांमध्ये वास्तव्य होतं. म्हणजे सत्वगुणी लोकांना महात्म्यांचा वगैरे किंवा याचा लोक मिळतो. हो, जे सत्वगुणी असतात त्यांना मनुष्य लोकांमध्ये मृत्यू लोकामध्ये. बरोबर. मृत्यू लोकांमध्ये जन्म मिळतो आणि तमोगुणी लोकांना पशुयोनीमध्ये जन्म मिळतो. पशु नरक यातना आणि नरक किंवा पशु योनीमध्ये जन्म मिळतो. बरोबर. हा, तर मला असं म्हणजे एक प्रश्न नेहमीच मनामध्ये असतो हा हा. की आता म्हणजे कसं मी विचारू. मग आता ते म्हणजे फळभाज्या आहेत, झाडं झुडपं आहेत किंवा वनस्पती जे आहेत ते कुठल्या योनीमध्ये त्यांची गणना होते. आता माताजी त्याचे जे तेव्हा कॅल्क्युलेशन. त्यांना दुसरं काही नाव आहे का त्या योनींना असं? हो, म्हणजे ही सगळे बघा 84 लक्ष ज्या योनी आहेत त्या 84, माझ्याकडे मी परवाच एक स्क्रीनशॉट शेअर, एक मिनिट माताजी, मला 1 मिनिट. तर मी ऍक्च्युली एक स्क्रीनशॉट घेतला ज्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे. त्या योनींचाच उल्लेख होता आणि म्हणून मला ते सांगायचं होतं. कसं आहे माताजी, या 84 लक्ष सगळ्या, ठीक आहे, मी पुन्हा शेअर करीन ग्रुपवर किंवा सांगेन, मला आता तो फोटो मिळत नाहीये, पण मी याच योनींचं, जेव्हा मनुष्य जन्म आपण म्हणतो दुर्मिळ आहे, तर तो मनुष्य जन्म, एक सेकंद, ठीक आहे, पण त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे माताजी, म्हणजे 84 लक्ष योनी आहेत या, आणि त्यापैकी 4 लाख ज्या आहेत या मनुष्य योनी आहेत, की ज्याच्यामध्ये मग हे जे मग देवांचं आणि म्हणजे मनुष्याला, म्हणजे या जीवाला ब्रह्माचा सुद्धा जन्म म्हणजे प्राप्त होऊ शकतो. कारण ब्रह्म हे सुद्धा जीवतत्वच आहे. आणि म्हणून या सगळ्या योनीतले जे जन्म आहेत त्यापैकी तुम्ही जे म्हणताय झाडं, त्याच्यानंतर अनेक वेगवेगळे जे जीव आहेत, त्या जीवांना प्रत्येक त्या कॅटेगरीमध्ये तसं त्यांनी डिवाइड केलेलं आहे. मग 8 लाख, 2 लाख, म्हणजे तेच मी कॅल्क्युलेशन ऍक्च्युली बघत होती. आणि त्याप्रमाणे तो कर्मानुसार तो जन्म त्या जीवाला त्या जन्मामध्ये निर्मित केलं जातं माताजी. तर हे जे काही ज्ञान आहे, म्हणजे याचा रेफरन्स मी तुम्हाला पाठवू शकेन किंवा अजून आपण सिनियर डिवोटीजना विचारून सांगू शकू. पण या योनींना नाव असं काही नाही, या सगळ्या जीव योनीच आहेत. कारण हा, बरोबर जीव योनी. तर माझ्याकडे ते कोष्टक आहे, हा, तेच तुमच्याकडे आहे का? म्हणजे त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते ना, 84. कॅल्क्युलेशन आहे ते. बरोबर मनुष्य 4 लाख, बरोबर. जंगली पशु 23 लाख, हा हा, पक्षी 10 लाख, बरोबर कीट म्हणजे क्षुद्र जीव 11 बरोबर लाख बरोबर आणि वृक्ष 27 लाख बरोबर बरोबर. आणि जलचर जीव 9 लाख. हा हा. आता ते वृक्ष जे आहेत ते म्हणजे कुठल्याही प्रकारचे वृक्ष, त्यामध्ये म्हणजे फळभाज्या हा हा, वगैरे पण येतात.
इन जनरल माताजी, इन जनरल. इन जनरल वनस्पतीमध्ये, वनस्पती येस, शास्त्र म्हणून येस. जे आपण म्हणतो हा त्या म्हणजे जे वनस्पतीमध्ये जे झाड जे काही वृक्ष, येतं. हा वृक्ष वृक्ष ज्यांचा जन्म मिळतो हा पण त्या मग सगळ्यामध्ये. आता ते जे वृक्ष जे आहेत म्हणजे आता वनस्पती जे आहेत, मग ते पाण्यामधल्या पण धरायच्या ना? हा सगळ्या माताजी, सगळ्या ज्या वनस्पती कॅटेगरीमध्ये येतात त्या सगळ्या. अच्छा, हा ओके. म्हणजे त्या ठीक आहे, ठीक आहे. कॅटेगरीतल्या तुम्ही वृक्ष, जसं प्रभुपाद म्हणतात की पुढचा जन्म जे जे कपडे घालायला कुठेतरी कमतरता दाखवतात त्यांना प्रभुपादांनी सांगितलंय, मग यांचा पुढचा जन्म निश्चित करतात. मग तुम्ही त्यांना झाडाचा जन्म द्या की त्यांना काही कपडे घालायची गरज पडणार नाही, अशा प्रकारे ते निश्चित करतात पुढचा जन्म. हा हे हा प्रभुपादांनी म्हणजे ह्याच्यामध्ये जमिनीवरती आणि पाण्याच्या खालती असं वनस्पती. असं काही यानुसार तरी वाटत नाहीये. काही हा अजून डिटेल्स मिळाले तर मी नक्की तुम्हाला सांगू शकेन. हा येस. मला मला फक्त हेच क्लिअर करून पाहिजे होतं की वनस्पती म्हटल्यानंतर मग आता समुद्रामध्ये सुद्धा ज्या खाली वनस्पती आहेत सगळं भरपूर सगळं आलं प्रमाणात, त्याच्यामध्ये, सगळे आल्या त्या. म्हणजे सगळे आले. वनस्पती ओके, या विभागामध्ये जे काही येतं ते सगळं, झाड सगळं आलं. वृक्ष, हा ते सगळं आलं. बरोबर, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण धन्यवाद, हरे माताजी. कृष्ण. हरे हे कृष्ण. आत्ताचं कोष्टक टाका. ते आता जे कोष्टक सांगितलं माऊलीनी की हा पशु किती पक्षी, हे एकदा ह्याच्यावर टाका म्हणजे आम्हाला एकदा हो, नक्की नक्की नोंदवून येईल. नक्की नक्की कारण नक्की. पुन्हा कधीतरी अभ्यास करताना हा संदर्भ सापडत नाही. हो हो हो, तर तो मी तेच नोंदवलेला शोधत असला होती आणि मीही हा, तो स्क्रीनशॉट घेत नाही. नक्की नक्की माताजींनी टाकले तरी चालेल. मी नक्की ते रेफरन्स करून तुम्हाला टाकेन की कोणी मग एक्झॅक्टली टाका पण चालतं. 84 लक्षला कसं विभागलेलं आहे. नक्की मग मी पाठवा. टाकू का? माताजी, मग मी टाकू की तुम्ही टाकताय? नाही, टाका ना माताजी, तुम्ही टाकलं आहे, तुम्हाला तयार असेल तर टाका तुम्ही, काही हरकत नाही. हा ठीक आहे, ओके. टाकते मी. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद, हरे कृष्ण. अजून काही प्रश्न आहेत कोणाचे? हा, मला एक थोडी शंका आहे. बोला ना माताजी. म्हणजे ती शंका कितपत योग्य मला माहित नाही, पण माझ्या डोक्यात आहे. हा जेव्हा आपण असं म्हणतो की आपण मांसाहारी असू नये, हा म्हणजे जीवाला मारून खाऊ नये, बरोबर. पण आपण रोज जेवतो ते सुद्धा जीवाला मारूनच खातो ना. नाही कारण माताजी. हा उदाहरणार्थ समजा ज्वारीचा दाणा आहे, तर तो दाणा पेरल्यानंतर त्याला अंकुर फुटतो म्हणजे जीव आहे, त्याची वाढ होते, मग त्याला कणीस येतं, मग त्याचे दाणे होतात. म्हणजे हा तो जीव, म्हणजे जर मेलेला दाणा असेल तर तो उगवतच नाही. पण इथे हा ज्या इथे अर्थी इथे उगवतो काय त्या सांगायचंय अर्थी माताजी? नाही, हा बरोबर आहे, तुमचे विचार बरोबर आहेत, पण इथे भगवंतांनी सांगितलं किंवा प्रभुपादांच्या तात्पर्यात किंवा वाचलेलं आहे, रेफरन्स मी पाठवेन तुम्हाला. पण इथे सांगितलंय असं की जसं आता वाघाने जर हरणाला खाल्लं तर ते पाप नाही धरलं जात, कारण त्याचं अन्न आहे, ते भक्ष्य आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे अन्न, कारण आपल्याला हा जीव जगवायचा आहे, शेवटी आपण देह भावनेशी जगत नाहीये, पण भगवंतांची सेवा करायला जे काही शरीर आपल्याला दिलेलं आहे त्या शरीराची काळजी तर आपल्याला घ्यायची आहे. मग निदान आपण त्या गोष्टींना खाऊ शकतो, हे ऑप्शन्स दिलेत माताजी. पण पण त्याच्यासाठी पण एखादा जीव मारून, की अगदी चालता बोलता जीव आहे आणि त्याचा रक्तपात करून, आणि आपण अगदी म्हणजे ज्याला ज्या भावना आहेत सगळ्या त्या भावनांचा सगळा तिथे कुठेतरी मत्सर केला जातोय. तुम्हाला इतर ऑप्शन्स दिलेले आहेत आणि म्हणूनच मग जर किडामुंगी आपल्या पायाखाली मेले किंवा जे आपल्याला त्रास देत आहेत, एखादा डास आपल्याकडनं मारला गेला, तर निश्चित आपल्याकडनं ते कर्म चुकीचं होतंय, आपल्याला कुठेतरी त्याचे भोग भोगायला लागणार आहेत. पण तिथे आपलं संरक्षण करण्यासाठी आपल्याला ते इलाज पण नाहीये ना ते करायला. म्हणजे मला आठवतं प्राण चैतन्य प्रभूजींना हा प्रश्न विचारलेला, तेव्हा प्रभूजींनी पण काही याचा रेफरन्स करून सांगितलेलं. आणि मीही याची माहिती अजून तुम्हाला काही वेगळ्या प्रकारे सांगता आली तर नक्की प्रयत्न करीन. पण इथे कुठेतरी हेच सांगितलंय की जसं मी म्हटलं की हे शेवटी ही जैविक साखळी आहे हो माताजी. हे जसं आपण म्हणतो ना, ही जी फूड चेन आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला जे काही अवेलेबल आणि जे चालणार असेल ते आपण खाणं निश्चितच योग्य आहे. पण मग आता त्यासाठी आपल्याला कोकणातले लोक म्हणा किंवा बंगालमधले लोक मासे खातात, कारण त्यांना तेच सहजरित्या उपलब्ध आहे. मग तो एक जीवच आहे ना. नाही, मग मासे म्हणजे खाणं त्यांचं ते कुठे आवड, कुठे ते निषिद्धच धरलं जातं. तो जीवच आहे, चालता बोलता जीव आहे तो. पण मग त्यांना दुसरा इलाजच नाही ना, कारण त्यांना तेच उपलब्ध आहे जवळ. नाही, मग मग काही गोष्टींना तेच म्हटलेलं आहे, पण मग त्याच्यासाठी आहेत की त्यांच्याकडे धान्य, सगळेच काही तिथले मासे खाणारे नसतात ना माताजी. तिथे तांदूळ आहे, मग तुम्ही नारळ आहे, म्हणजे इतर जे काही ज्या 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 प्रभावामध्ये उपलब्ध आहे ते तुम्ही खाऊ शकता ना. धान्य जे दिलेलं आहे, अन्न धान्य आणि जे दूध दुभतं आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत
या गोष्टीचं कुठेतरी निश्चितच महत्व आहे ना, की हे काही आपण कुठेतरी त्याचा अगदी जीवाला ते आहे नाही, कबूल आहे की शेवटी त्या योनीतला जन्म आहे आणि आपण म्हणतो की झाडा पानं फुलांना, बाकी गोष्टी म्हणत नाही. पण निश्चितच आपण आता गाय जी गोमाता आहे, जी आपल्याला दूध, नाही, ज्या दुधाचं तिचं महत्व आहे, त्या त्या गोमातेचं तुम्ही गोमांस खाण्याचं म्हटलं तर ते किती चुकीचं आहे, किती मग निषिद्ध तसं आहे. झाडं सुद्धा आहे ना, झाडं सुद्धा आपल्याला किती आवश्यक आहेत, मग तरी पण ते आपण तुमच्या खाद्य तोडतो. स्वार्थासाठी नका करू. तुम्ही जितकं तुम्हाला आवश्यक आहे, मग ते पुढे जाऊन तुम्ही उपदेशामृत आणि तुम्ही नेक्टर ऑफ डिवोशन मध्ये हे शिकाल की कशा प्रकारे जेवढं आवश्यक, त्याचा अत्यावश्यक गरज नाहीये. पण तुम्ही जे तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी झाडेतोड करत सुटलाय आणि मग बिल्डिंग बांधायच्यात, हे हवंय ते हवंय, हे तुमच्या स्वार्थासाठी केलं जातंय. नाही नाही, याला अन्न म्हणून आपण खातो ना, अन्न म्हणून खातो ना आपण. अन्न म्हणूनच खातो माताजी, नाही पण करतो आपल्याला पुन्हा ऑप्शन ठेवला नाहीये ना. ते नाही नाही, हिंसाच आहे ना, ते हिंसाच आहे ना. ते हिंसक कसं धरलं जाईल, हे जर याच्यावरती तो झालेलं आहे. जीव मी तुम्हाला याचा, होतो मला लहान काही प्रमाणात, हे हो पहा, त्याला जास्ती माताजी, ह्याच्यावरचा category ना आहे. प्राण चैतन्य प्रभूजींनी श्रीमद हा, भागवतम मधला एक श्लोक आहे, मी आता नोट डाऊन केला होता म्हणून मी तुम्हाला सांगू शकते. पहिला हा, अध्याय सांगा नक्की 13वा सांगा. पॉइंट, हा 1.13.47, हा जीवो जीवस्य जीवनम. हा हा, जीव त्याच्या जीवस्य हा जीवन. हो, याच्यामध्ये प्राण चैतन्य प्रभूजींनी हेच सांगितलं होतं जे पूजा माताजी आपल्याला समजवतायत, की अन्न एक्झॅक्ट म्हणून प्रत्येक जीव कुणावर कोणातरी अवलंबून आहेच. हो एक्झॅक्ट. ना. तो हे पाप नाही म्हणता येणार की ते आपण जर पाप का नाही म्हणत. भाजीपाला खाऊन तसं मी जगू म्हंटल ना शकतो की पण वाघाने हरणाला मारलं तर ते वाघाचं पाप नाहीये, कारण त्याचं हो भक्ष्य आहे ते. शेवटी एक जीव दुसऱ्यावर बरोबर अवलंबून आहे. हो मग तुम्ही काय खाणार माताजी, मग तुम्ही कशावर जगणार, हो मग आपल्या बरोबर देहाची कसं काळजी घेऊ शकणार. नाही हम्म कारण काय माहितीये का, तर आपल्याला कर्माचं स्वातंत्र्य दिलंय देवाने, श्रीकृष्णाने दिलंय. हो, आणि मग आपण मग मग असं खातो, आणि इकडे मग पुन्हा आपण मग म्हणतो की तिथेच जीवाला मारू सेग्रिगेशन नका. करा ना. तिथेच तो म्हणजे तुम्हाला सांगितलंय की तुम्ही तुम्ही मांसाहार का वर्ज करायला सांगितलंय, तिथे कुठेतरी ती भावना दुखावली जातीये. तुम्ही चालत्या बोलत्या जीवाला विव्हळतोय तो जीव, आपण जेव्हा बघतो ऍक्च्युली त्या विव्हळताना, तसं तो तुम्हाला कबूल आहे की झाडं पानं फुलं, पण शेवटी मग तिथे ऑल्टरनेटिव्ह नाही, तुम्हाला काहीतरी तर पर्याय पाहिजे ना. पण त्याच्यासाठी तुम्हाला जेव्हा पर्याय दिलेले असताना, जसं म्हटलंय जीवो जीवस्य जीवन, मग तुम्हाला हो ते पर्याय सोडून तुम्हाला तुमच्या जिव्हा लवल्यासाठी, म्हणून तर भगवंत इथे म्हणतायत जिव्हा लवल्यासाठी तुम्ही पशुवध करताय, कारण तुमच्या बरोबर जिभेचे चोपले पुरवण्यासाठी, नाही का. हम्म ते ते हम्म आवश्यक, ते महत्वाचं आहे, ते जाणणं हम्म मत. हे जे डिफरन्सिएशन आहे, आणि हेच हेच यथार्थ दृष्टीने जाणायचं, तरच आपण हम्म त्याचा विचार योग्य प्रकारे करू शकतो. हम्म. हो. आणि चेतनेचा पण फरक असतो ना माताजी, प्राणी आणि गवत किंवा भाजीपाला यांच्यामध्ये चेतनेचा फरक आहे, हो ना. तर त्यामुळे चेतनेचा पर्सेंटेजचा फरक आहे. मग पर्सेंटेज मध्ये फरक आहे म्हणून ते चुकीचं आहे का, नाही नाही, असं पण कसं आपण म्हणताय. अवलंबून तर आहोतच ना. म्हणजे आता समजा आता एखादा, उदाहरणार्थ समजा एखादा विद्यार्थी 90% मिळवणार आहे आणि दुसरा 35% मिळवणार, दोघांच्या पर्सेंटेज मध्ये फरक आहे म्हणून ते दोघांचे जीव वेगळे थोडेच होतात. नाही नाही, नाही, पण पण तो हे उदाहरण इथे समर्पक प्रजाती आहे ना, नाहीये. इथे चेतना सेम आहे मनुष्यांची. मग हा, तेच तो जिथं बुद्धी सेम आहे ना तो स्थावर, दोघांची. नाही नाही, नाही आपण माताजी, ती आपण स्थावर तिथे योनी आहे ना, पळतानी आहोत. स्थावर आपला योनी आहे. येस येस, आणि इथे है ना. इंटेलिजन्स म्हणजे हो पशु, इथेच आपण डिफरन्सिएशन आहे का. तुम्ही अध्यात्मात तुम्ही कुत्र्या मांजराला सांगू शकता का भगवद्गीता हो सांगायला, ना, त्यांच्याकडून करेक्ट ऐकू शकाल माताजी. का. नाही, हो हो हेच कुठेतरी मोठा फरक आहे, हा बुद्धीचा फरक आहे. हम्म मनुष्य हम्म बुद्धीने जाणू शकतो हे, आणि तीच हो बुद्धिमत्ता मनुष्याला वेगळं करते पशूंपासून. हो म्हणून हो पशुयोनी मिळतीये ना. नरकात का जातोय, का पशुयोनी मिळते, का त्याला नरक यातनाच म्हटलंय, पशुयोनीला नरक यातना, कारण त्या पशु समान व्यक्ती जेव्हा वागते तेव्हा त्याला पशु म्हटलं जातं. कारण तिथे कुठेतरी बुद्धी, मग तो कुत्रा काही खाताना विचार नाही करतो आपण काय सेग्रिगेट करून खायचंय. हाच फरक आहे ना. मग त्याला ट्रेन केलं गेलं तर तुम्ही म्हणाल पाळीव कुत्रे असं करतात, पाळीव मांजरे, दॅट इज अ डिफरंट थिंग. आपण आता ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून पण वेद म्हणवून घेतले, ते खूप एक्सेप्शनल गोष्ट आहे. पण त्यांचं कसं नाव घेतलं, इथं तर त्यांचं नाव घ्यायला बंदी आहे कोणाचं. ज्ञानेश्वर महाराजांचं. हा, नाही नाही, मी आता नाही नाही माताजी, आता तुकाराम जे आहेत बद्धी आहे, ठीक आहे. मी आता एक संतांचं जे आपल्याला माहिती आहे बाबा, आपण मराठीत आहोत, पण ही गोष्ट हम्म, आहे ना, घडलेली तर आहे ना. त्याचं कुठेतरी आपण चरित्र पूर्ण काही डिस्कस करायला बसलो नाही, पण त्याच्यावरून हो पण हे गोष्ट की
सांगण्याचा मतितार्थ हा आहे की तुम्ही त्या गोष्टी घडवून घेऊ शकतात, ही गोष्ट वेगळी आहे. जसं मी आत्ताच्या युगातलं दिलं, तुम्ही कुत्रे मांजरांना, पोपटांना किती वेळेला काही काही आपण ऐकतो त्यांच्याकडून काही म्हणून घेतलं जातं, पण दॅट इज आफ्टर द ट्रेनिंग. त्यांचं उपजत जे आपल्याकडे बुद्धिमत्ता आहे ती प्रश्नमध्ये नाहीये माताजी. आणि म्हणूनच हे वेगळे पण आहे ना. हे जाणायचा प्रयत्न करा, कारण हे आहे, याला आपण म्हटलं ना, मग ते टीका करायची झाली किंवा हे विचार करायचे झाले, पण त्या विचाराला उत्तम अशी ती हे दिलं पाहिजे. काय म्हणतात ना त्याला, टीका करायचं ते म्हणत नाहीये मी तुम्हाला आधीच म्हटलं की माझ्या मनात शंका आली. तो बरोबर. योग्य का नाही माहित नाही नाही, नाही, परंतु ठीक आहे, शंका दोन्ही सजीव असावीच, आहेत. प्रश्न असावेच, शंका असावीच, प्रश्नच नाही, पण त्याचं निराकरण ज्या पद्धतीने करता आलं ते सांगितलंय तुम्हाला. जीवो जीवस्य जीवन, कारण हे महत्वाचं आहे. आपल्याला दुसरं ऑल्टरनेटिव्ह नाही, नाहीतर आपण जगू कसे हो माताजी, खाणार काय मग? हा म्हणजे प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आपण आपल्या सोयीसाठी ठरवणार की काय खाल्लं तर ते नॉनव्हेज आहे, काय नाही खाल्लं नाही, तर पण ते पण मग मला सांगा, 17व्या अध्यायात भगवंत सांगतायत ना, सात्विक अन्न काय आहे, राजसिक काय आणि तामसिक काय आहे, हे भगवंतांनीच सांगितलंय ना आपल्याला, की तुम्ही काय खाल्ल्यानंतर तुमचे सात्विक गुण, हे भगवंतच सांगतायत आपल्याला. मग भगवंत तिथे पशुचं काही सांगतायत का, तिथे मांस सांगतायत का? नाही, कारण हे भगवंतांनीच दिलेलं ज्ञान आहे. भगवंत जे सात्विक आहार जो आहे तो भगवंतांनीच डिफाईन केलाय. राजसिक आहार भगवंतच सांगतायत की जे मसालेदार हे ते तुम्ही खाता. मग तामसिक व्यक्ती काय खातात की ते जे सगळं चीज हवंय, मग त्याच्यावर आळ्या फिरतात तरी तुम्ही ते खाताय. मग त्याप्रमाणे तुमची तशी तयार होतात ना तुम्ही. तुमच्या आचार विचार पण तुमच्या आहारांवर अवलंबून आहे, हे भगवंत 17व्या नाही, ते अध्यायात तर खरंच आहे. आहारावर आपली वृत्ती घडते मग तो हे तर आहार नेहमीच आहे. भगवंतांनीच डिफाईन केलाय, तिथे भगवंत सांगतायत. मग तिथे कुठे मांसाहार तुम्हाला पशुचं मग भगवंतांनी का नाही सांगितलं, जसं जीवांना आणि कारण तिथे ती आवश्यकता आहे, या शरीराची ती गरज आहे, आणि म्हणून त्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलंय ना. ठीक, धन्यवाद. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रयत्न केला माताजी, आणि काही रेफरन्सेस. पण मला आला शंका, आणि मग मला चैन पडत नाही शंका आल्यावर, म्हणून विचार. नाही नाही, नक्कीच विचारा, उलट आनंद आहे. शंका आली तर आपल्या विचारांनाही कुठेतरी अजून चालना मिळून तोच प्रयत्न असतो. जर अजून ज्ञानाने मी काही रेफरन्सेस दिले, कारण मला नसेल जमत तर मी सांगेन की काही सिनियर डिपोटीशी बोलून आम्ही ते देऊ शकतो, पण हा प्रयत्न असतो कुठेतरी. जर आपल्याला, पण हे जसं प्राणी चैतन्य प्रभूजींना हा सेम प्रश्न तेव्हा विचारला गेला होता, म्हणून मला आठवलं. तर त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हेच सांगितलं होतं, जे क्षितिजा माताजींनी त्या श्लोकाचाही कुठेतरी संदर्भ दिलेला आहे. तर प्रयत्न हाच आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी ग्रुपवरती हे स्क्रीनशॉट शेअर केलाय. ओके, ग्रेट माताजी, धन्यवाद. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आपण त्या जिथे वेश्या आणि हरी हा माताजी, हा बोला. हा, आपण हरिदास ठाकूर आणि वेश्या यांची जी कथा बघतो ना, ज्याच्यामध्ये ती वेश्या तमोगुणामध्ये होती. पण तिने जे हरिदास ठाकूरांनी तिला जसं गाईड केलं, जसं मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे तिच्या आता तमोगुणातून ती विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होऊन पुढे मोठी वैष्णव बनली. हो ना, म्हणजे जे आपण आता शिकलो की कसं आध्यात्मिक गुरूंचं किंवा प्रगत ह्यांचा संघ पाहिजे. हो ना, ते उदाहरण आपल्याला घेता येतं. अगदी बरोबर, खूप छान उदाहरण ना त्याची, खूप छान. आणि हाच तर ट्रान्सफॉर्मेशन ज्या प्रभुपादांनी, की जे अगदी काय म्हणतात ना, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले होते, आणि अशा गोष्टीमध्ये पण तिथे पद्मपत्र विभांबसा, म्हणजे की पद्मपत्राप्रमाणे प्रभुपाद तिथे वावरलेत, की आपल्यातलं की कुठेही त्यांच्यावर त्याचा प्रभाव नाही झाला. जसं तुम्ही हरिदास ठाकूरांचं सांगितलं की त्यांच्यावर त्या वेश्येचा नाही परिणाम, कारण शुद्ध सत्वगुण होता हो तिथे. आणि म्हणूनच असे शुद्ध भक्तच आपण, त्यांना तेवढी त्यांची ताकद असते की ते ट्रान्सफॉर्म करू शकतात समोरच्याला. आणि तसंच प्रभुपादांनी अनेक लोकांचं ट्रान्सफॉर्मेशन केलं, की ज्यांना भक्ती मार्गाला लागलं. प्रत्येकामध्ये कृष्ण भावनेचा बीज रोवलेलं आहे त्यांनी, आणि खूप सुंदर रुजवलेलं आहे. आणि आज कितीतरी आपण फॉरेन कंट्रीज मध्ये बघतो, म्हणजे मग बरेच जण सांगायचे की आम्ही तुम्हाला फॉलो करतो. मग त्यांना कृष्ण कोणी तेही माहित नव्हतं, त्यांना महाभारत माहित नाही, त्यांना काहीच माहित नव्हतं, पण आम्हाला तुम्हाला फॉलो करायचं. प्रभुपाद म्हणाले ठीक आहे, तुम्ही मला फॉलो करा, पण त्या मार्गावरती तर येत आहे. तो मार्ग अवलंबणं हे महत्वाचं होतं. ते मिशन वॉज इम्पॉर्टंट, आणि ते साधलं गेलं. त्यामुळे ते खूप महत्वाचं आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात, म्हणूनच की तो जो गुण आहे, म्हणजे तो जो सत्संग आहे, ज्या उत्तम गुरुच्या निकटमध्ये जेव्हा त्या सत्संगामध्ये आपण येतो, आपण त्या सहवासामध्ये येतो,
तेव्हा हे हो निष्कर्ष की लवमात्र साधू संघ जे म्हटलंय की अगदी नारद मुनींच्या मग थोड्याशा त्यांच्या त्या ह्याच्यामुळे सुद्धा की कसा प्रकारे त्या मृगारीच्या सुद्धा ह्याच्यामध्ये बदल हो झालेला बदल आहे. झाला. येस, बरोबर. मृगारींचं उदाहरण आहे, वाल्मिकींचं उदाहरण आहे. तर किती म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. हो म्हणजे ह्या प्रगत भक्तांच्या संघानेच होऊ शकतं. अगदी बरोबर. सर्वसाधारण व्यक्तीच्या याने सांगण्याने तमोगुणी व्यक्ती नाही नाही, बदलणं अशक्य आहे केवळ. अशक्य आहे. खरोखर खरोखर त्याच्यासाठी ती शुद्ध सात्विकताच गरजेची, ती भावनाच हो महत्वाची आहे. नक्कीच हो नक्कीच. बरोबर. अगदी बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप वेळ घेतला बरं का, सॉरी. नाही नाही नाही, वेळ वगैरे काही नाही माताजी. मी रेकॉर्डिंग थांबवते आणि अजूनही काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. उद्या एक आहे अजून, ते उद्या विचार.